आजच्या लाईव्ह सेशन मध्ये आपण मॅथ्स पार्ट 2 त्याच्यामधले काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स सोडवू, जे टेक्स्टबुक मध्ये आणि आपल्या क्वेश्चन बँक मध्ये दिलेले आहेत. मॅथ्स पार्ट 1 च्या आदल्या दिवशी सुद्धा आपण अशाच पद्धतीचा एक सेशन घेतला होता, ज्यामध्ये आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स त्यावर आधारित उदाहरणं सोडवली होती. तो मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये जे काही आपण उदाहरणं सोडवतो ती उदाहरणं फक्त क्वेश्चन नंबर 1A मध्येच विचारली जातील असं नाही. त्यावर आधारित क्वेश्चन नंबर 1B मध्ये सुद्धा एक मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळं मल्टिपल चॉईसची आपण ज्यावेळेला तयारी करतो त्यावेळेला क्वेश्चन नंबर 1A आणि क्वेश्चन नंबर 1B या दोन्हीची तयारी करत असतो आपण. त्यामुळे 8 मार्काचा तो प्रश्न तयार होत असतो. हे काही गरजेचं नाही की मल्टिपल चॉईस क्वेश्चनची आपण तयारी केली म्हणजे त्यामध्येच तो प्रश्न विचारला गेला पाहिजे. कदाचित क्वेश्चन नंबर 1B मध्ये सुद्धा सरळ सरळ प्रश्न विचारला जातो, पण त्याच्यामध्ये जो बेस असतो किंवा जो कंटेंट असतो तो मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये ज्या पद्धतीनं अपेक्षित असतं त्याच पद्धतीनं किंवा तोच कंटेंट, बेसिक कंटेंट आपल्याकडे असला पाहिजे, तर आपण क्वेश्चन 1B मध्ये सुद्धा विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. त्यामुळं ज्यावेळेला आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन सोडवत असतो त्यावेळेला आपण क्वेश्चन 1A आणि क्वेश्चन 1B या दोन्हीची तयारी करत असतो. तर त्यामुळे आपण हा मल्टिपल चॉईस क्वेश्चन पूर्ण सेशन त्याच्यासाठी आपण दिलाय. ओके, ठीक आहे. तर मग सुरू करूया आपण याच्या आपल्या लाईव्ह सेशनला. पहिल्यांदा आपण टेक्स्टबुकच्या खाली जे प्रश्न आहेत मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स त्यांच्यापासून सुरुवात करूया आणि मग जे क्वेश्चन बँकमध्ये काही प्रश्न आहेत त्यांच्याकडे जाऊ. सो दिस सेशन इज अबाउट मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, क्लास 10th मॅथ्स पार्ट 2. त्यातला पहिला टॉपिक आहे आपला सिमिलॅरिटी. सिमिलॅरिटीवर जे काही प्रॉपर्टीज आहेत सिमिलॅरिटी या टॉपिक मधल्या, मग त्या दोन ट्रायंगल्सच्या सिमिलॅरिटीची टेस्ट असेल किंवा रेशो ऑफ एरियाज ऑफ टू सिमिलर ट्रायंगल्स यावर बऱ्याचदा प्रश्न असतात. तर त्यातले काही प्रश्न आपण बघू. पहिला प्रश्न डायग्रामवर आधारित आहे. इथं असं दिलेलं आहे, इन ट्रायंगल एबीसी अँड ट्रायंगल PQR इन 1-to-1 करस्पॉन्डन्स, म्हणजे हा 1-to-1 करस्पॉन्डन्स दिला आहे एबीसी आणि PQR, म्हणजे ए शी करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स P आहे, B शी Q आणि C शी R. तर यासाठी हे आपल्याला दिलेलं आहे. 1-to-1 करस्पॉन्डन्स साठी हा करस्पॉन्डन्स दिलेला नाही, तर AB डिवाइडेड बाय QR किंवा BC डिवाइडेड बाय PR आणि CA डिवाइडेड बाय PQ हा 1-to-1 करस्पॉन्डन्स आहे. मग त्याच्यानुसार ह्या दोन ट्रायंगल्स मध्ये सिमिलॅरिटी असू शकते, पण ह्या चारपैकी कोणत्या करस्पॉन्डन्स साठी ती सिमिलॅरिटी आहे ते आपल्याला ठरवायचं. मग इथं आपण AB डिवाइडेड बाय QR हे जे दिलेलं आहे हे तीन रेशो, त्याच्यावरून जाऊया की AB शी करस्पॉन्डिंग साइड ट्रायंगल PQR ची QR आहे. मग इथं A लिहू आणि A शी करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स Q आहे, तर ह्या बद्दल इथे लिहूया आपण Q. त्यानंतर B त्याच्याशी करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स आहे R, त्यामुळे इथे लिहू B आणि त्याच्याशी करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स इथे लिहूया R. आता हे दोन झाले. आता एकच पॉइंट राहिलाय, एकच व्हर्टेक्स राहिलाय, म्हणजे ट्रायंगल एबीसी मधला C राहिलाय, तो इथे लिहू. आणि ट्रायंगल PQR मध्ये फक्त Pच राहिला, त्यामुळे C शी करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स Pच असणार. तर हे दोन ट्रायंगल्स आहेत एबीसी अँड ट्रायंगल PQR. सो दीज टू ट्रायंगल्स आर सिमिलर. हा करस्पॉन्डन्स यांच्यामधला आहे. मग आता प्रश्न आपल्याला असं विचारला की ह्या चारपैकी हा करस्पॉन्डन्स आपल्याला कुठे दिसतोय. PQR पहिला आपल्याला ऑप्शन दिला आहे, ट्रायंगल PQR सिमिलर टू ट्रायंगल एबीसी. हा तर करस्पॉन्डन्स इथं नाही, कारण एबीसी शी करस्पॉन्डिंग ट्रायंगल PQR नाही, त्यामुळे पहिलं उत्तर आपलं असणार नाही. दुसरा बघा, PQR इज सिमिलर टू CAB. आता इथं आपल्याला CAB या फॉर्म मध्ये हा ट्रायंगल दिलेला नाही किंवा QRP हा ट्रायंगल PQR या फॉर्म मध्ये दिलेला नाही. जर हा ट्रायंगल QRP जर आपण ह्या फॉर्म मध्ये लिहिला, ट्रायंगल PQR, म्हणजे काय केलं इथं आपण शेवटचा व्हर्टेक्स पहिल्यांदा घेतलाय आणि पुढचे दोन व्हर्टेक्सेस आहेत तसे घेतले. मग इथं सुद्धा ट्रायंगल एबीसी साठी सुद्धा तसंच आपण करू शकतो, कारण ह्या करस्पॉन्डन्स साठी हे दोन ट्रायंगल्स सिमिलर आहेत. मग इथं शेवटचा व्हर्टेक्स C आहे, सो ट्रायंगल C आणि पुढचे दोन व्हर्टायसेस AB त्याच्या समोर आहेत तसे. सो दिस इज द करस्पॉन्डन्स. ट्रायंगल PQR इज सिमिलर टू ट्रायंगल CAB. तो आपल्याला ऑप्शन B मध्ये दिलाय, सो ऑप्शन B इज द करेक्ट आन्सर. म्हणजे ह्या करस्पॉन्डन्स साठीच हे दोन ट्रायंगल्स सिमिलर आहेत. बाकीच्या कुठल्याही करस्पॉन्डन्स साठी हे दोन ट्रायंगल्स सिमिलर नसणार आहेत, कारण जी माहिती आपल्याला दिलेली आहे त्यांच्या करस्पॉन्डिंग साइड्स प्रोपोर्शन मध्ये असण्याची, त्याच्यानुसार हा एकच करस्पॉन्डन्स मिळतो. सो सेकंड अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट आन्सर फॉर दिस वन. ओके, पुढचा क्वेश्चन बघू आपण आता.
दिस इज अगेन ऑन बेस्ड ऑन द डायग्राम. तर या डायग्राम मध्ये it is given that in triangle DEF and triangle PQR, angle D is congruent to angle Q. D शी Q हा अँगल कॉन्ग्रुएंट आहे, म्हणजे D शी करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स Q झाला. तर इथे सुद्धा आपल्याला प्रश्न असा विचारलाय की देन विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज फॉल्स. या चारपैकी कोणतं स्टेटमेंट फॉल्स आहे, चुकीचं आहे, ते आपल्याला शोधायचं. मग D चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स Q दिलाय, R चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स E दिलाय, म्हणजे R आणि E हे दोन करस्पॉन्डिंग व्हर्टायसेस आहेत. मग आता राहिला एकच पेअर F आणि P, हे दोन व्हर्टायसेस करस्पॉन्डिंग असणार आहेत. तर यानुसार आपल्याला हे ठरवायचं आहे विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स इज फॉल्स. तर ह्या चारपैकी कोणतं स्टेटमेंट फॉल्स आहे, याचा अर्थ यातले 3 स्टेटमेंट्स करेक्ट आहेत, फक्त एक कुठलं तरी चुकलेलं आहे. तर ते चुकलेलं आपल्याला स्टेटमेंट जे आहे ते शोधायचं आहे. मग आता ह्या दोन ट्रायंगलसाठी म्हणजे DEF आणि PQR साठी पहिल्यांदा आपल्याला ह्या दिलेल्या माहितीनुसार आपण करस्पॉन्डन्स ठरवूया. मग आपल्याला ह्या साइड्स प्रपोर्शन मध्ये कुठल्या बरोबर आहेत आणि कुठल्या प्रपोर्शन मध्ये नाहीत, किंवा कोणतं आपल्याला जे स्टेटमेंट आहे या चारपैकी ते चुकीचं शोधायचं असेल, तर सगळ्यात आधी आपल्याला त्यांच्यामधला करस्पॉन्डन्स शोधायचा आहे. मग इथे D कॉन्ग्रुएंट टू Q दिलाय, म्हणजे D चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स झाला Q. त्यानंतर R चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स, ओके, R ह्या बाजूला लिहायला पाहिजे आपल्याला, उलट दिले तिथं, कारण ट्रायंगल PQR चा R हा भाग आहे आणि त्याचा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स आहे इथं E. आता राहिला एकच व्हर्टेक्स F आणि P, म्हणजे F चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स असेल P. म्हणजे ट्रायंगल DEF इज सिमिलर टू ट्रायंगल QRP. तर हा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स झाला. आता ह्याच्यानुसार त्या करस्पॉन्डिंग साइड्स आपण बघूया. EF डिवाइडेड बाय PR, म्हणजे EF ची करस्पॉन्डिंग साइड PR म्हणजे RP आहे का, तर आहे, इज इक्वल टू DF डिवाइडेड बाय PQ. DF म्हणजे पहिला आणि तिसरा व्हर्टेक्स, त्याची करस्पॉन्डिंग साइड QP म्हणजे PQ आहे, त्यामुळे पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. त्यामुळे आपल्याला चुकीचं स्टेटमेंट शोधायचं आहे. पहिलं स्टेटमेंट बरोबर मिळालं, दुसरं आपण चेक करूया. आता DE डिवाइडेड बाय PQ, तर DE त्याची करस्पॉन्डिंग साइड PQ दिलेली आहे, पण इथं तर QR मिळायला पाहिजे, म्हणजे हे चुकीचं स्टेटमेंट आहे. या PQ च्या ठिकाणी QR असायला पाहिजे होतं. याचा अर्थ हे जे B स्टेटमेंट आहे ते चुकीचं आहे, कारण DE ची करस्पॉन्डिंग साइड PQ होतच नाही, त्यामुळे पुढे चेक करण्याची पण गरज नाही. म्हणजे आपल्याला आपलं उत्तर मिळालंय, त्यामुळं पुढचेच पर्याय आपल्याला चेक करण्याची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये आपल्याला आपलं उत्तर या दुसऱ्या पर्यायामध्येच मिळालं. तर अशा पद्धतीने आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. इथं आपल्याला तो करस्पॉन्डन्स शोधता आला पाहिजे. इफ टू ट्रायंगल्स आर सिमिलर देन करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट अँड करस्पॉन्डिंग साइड्स आर इन प्रपोर्शन. ओके, पुढचा क्वेश्चन पुन्हा एकदा या डायग्रामवर आहे. प्रश्न असा आहे, इन ट्रायंगल ABC अँड ट्रायंगल DEF हे दोन ट्रायंगल्स दिले. B इज इक्वल टू E, सो अँगल B इज इक्वल टू अँगल E, अँगल F is equal to angle C, and AB is equal to 3DE. Then which of the statements regarding the two triangles is true? हे चार स्टेटमेंट्स दिलेत, तर त्यामधलं कोणतं स्टेटमेंट ट्रू आहे, बरोबर आहे, हे असं आपल्याला विचारलेलं आहे. मग इथं अँगल B इज कॉन्ग्रुएंट टू अँगल E दिलेला आहे, अँगल F इज कॉन्ग्रुएंट टू अँगल C हे पण दिलेलं आहे, आणि एक रेशो दिलाय AB इज इक्वल टू 3DE, म्हणजे AB आणि DE यांच्यामधलं प्रपोर्शन दिलंय. सो इफ वी हॅव AB डिवायडेड बाय DE इट मस्ट बी 1/3. मग हा आपल्याला हे दिलंय की या क्वेश्चन मध्ये की याचे अँगल जे आहेत ते कॉन्ग्रुएंट आहेत आणि साइड्स प्रपोर्शन मध्ये.
मग असं जर असेल, अँगल्स आर कॉन्ग्रुएंट अँड साइड्स आर इन प्रपोर्शन, देन दोज टू ट्रायंगल्स आर सिमिलर और मे बी सिमिलर. ते कॉन्ग्रुएंट तर असूच शकत नाहीत, कारण आपल्याला डायग्राम मध्ये पण दिसते आणि ए बी ची करस्पॉन्डिंग साइड डी आहे आणि ह्या दोन्हीच्या लेंथ वेगवेगळ्या आहेत. याचा अर्थ ए बी ही डी च्या 3 टाइम्स आहे, तिप्पट आहे. म्हणजे ते कॉन्ग्रुएंट तर नाही, म्हणजे हे दोन ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट तर होऊ शकत नाहीत. मग ज्या ज्या अल्टरनेटिव्ह मध्ये कॉन्ग्रुएंट हा शब्द आहे किंवा ते ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट आहे असं दिले, ते फॉल्सच असणार आहे. मग पहिलं स्टेटमेंट बघा, त्याच्यामध्ये दिले ट्रायंगल्स आर नॉट कॉन्ग्रुएंट अँड नॉट सिमिलर. नॉट कॉन्ग्रुएंट तर दिले, पण नॉट सिमिलर असं पण दिले, त्यामुळे हे आपलं स्टेटमेंट असू शकत नाही, बरोबर. दुसरं बघा, द ट्रायंगल्स आर सिमिलर बट नॉट कॉन्ग्रुएंट. इथं नॉट कॉन्ग्रुएंट दिले आणि ट्रायंगल्स आर सिमिलर असं दिलेलं आहे. सो दिस मस्ट बी द करेक्ट अल्टरनेटिव्ह. कारण याच्यामध्ये दोन ट्रायंगल्स सिमिलर आहेत, कारण त्यांचे अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत आणि साइड्स प्रपोर्शन मध्ये आहेत. सो दिस टू ट्रायंगल्स आर सिमिलर बट दे आर नॉट कॉन्ग्रुएंट. तिसऱ्यामध्ये सुद्धा आपण चेक करून बघूया पुढे. ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट अँड सिमिलर. ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट असं इथे दिले, जे असू शकत नाही, त्यामुळे हे सुद्धा आपलं स्टेटमेंट करेक्ट स्टेटमेंट असू शकत नाही. आणि शेवटचं दिलंय नन ऑफ द स्टेटमेंट्स अबाउट इज ट्रू. यातलं कुठलंच खरं नाही असं दिलंय, पण ते शक्य नाही, कारण उत्तर आपल्याला दुसरं मिळाले की हे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत पण कॉन्ग्रुएंट नाही. आता पुढचा एक प्रश्न जो सिमिलर ट्रायंगल्सवर आधारित आहे. ट्रायंगल एबीसी अँड ट्रायंगल डीईएफ आर इक्विलॅटरल ट्रायंगल्स. Area of triangle ABC is to area of triangle DEF is equal to 1:2. If AB is equal to 4, then what is the length of DE? तर हे दोन ट्रायंगल्स आपल्याला दिलेले आहेत, ज्यांचा रेशो 1:2 दिला आहे. सो इट इज गिवन दॅट these two triangles, that is triangle ABC and triangle DEF, these two triangles are equilateral triangles. It's given. So if it is equilateral triangle, आपल्याला माहिती आहे की कोणतेही दोन इक्विलॅटरल ट्रायंगल्स हे सिमिलर असतात, कारण त्यांचे अँगल्स कॉन्ग्रुएंट असतात. तिन्ही कुठलाही इक्विलॅटरल ट्रायंगल जर आपण घेतला तर त्याचा प्रत्येक अँगल 60 डिग्रीज असतो. त्यामुळे कुठलेही दोन इक्विलॅटरल ट्रायंगल्स हे सिमिलरच असतात. सो इफ टू ट्रायंगल्स आर सिमिलर, देन रेशो ऑफ देअर एरियाज is equal to ratio of squares of the corresponding sides. म्हणजे हे जे दोन ट्रायंगल्स आहेत त्यांचा एरियाचा रेशो घेतला, म्हणजे एरिया ऑफ ट्रायंगल ABC डिवाइडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल DEF, that must be equal to त्याचा करस्पॉन्डिंग साइडचा रेशो घेऊया. आता AB लेंथ दिलेली, सो वी हॅव AB स्क्वेअर. त्या AB ची करस्पॉन्डिंग साइड शोधायची. इथे करस्पॉन्डन्स आपल्याला दिलाय ABC करस्पॉन्डिंग DEF. मग AB चा करस्पॉन्डिंग साइड असणार आहे D. सो इन द डिनॉमिनेटर वी शुड हॅव DE स्क्वेअर. आता याच्यावरून एक इक्वेशन मिळेल आपल्याला. हा जो रेशो आहे यांच्या दोन ट्रायंगल्सच्या एरियाचा, तो दिलाय 1:2. दॅट मीन्स 1 डिवाइडेड बाय 2. तर तो दिलाय AB स्क्वेअर बाय DE स्क्वेअर. त्यातली AB ची व्हॅल्यू सुद्धा दिलेली, ती इथे सबस्टिट्यूट करूया. सो AB इज 4 स्क्वेअर डिवाइडेड बाय DE स्क्वेअर. आता 1/2 is equal to 4 square, that's 16 divided by DE square. मग DE ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. सो DE square into 1, it is DE square is equal to 16 into 2, that's 32. तर DE ची व्हॅल्यू काढायची असल्यामुळे ह्या दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घेऊया. DE स्क्वेअरचं स्क्वेअर रूट D मिळेल आणि 32 चं स्क्वेअर रूट काय कम्प्लीट स्क्वेअर नाही 32, त्यामुळे अंडर रूट 32. त्याचं स्प्लिट आउट आपण करू शकतो. अंडर रूट 32 म्हणजेच काय तर 16 into 2. मग 16 परफेक्ट स्क्वेअर आहे, तो जर स्क्वेअर रूट त्यांच्या बाहेर घेतला तर त्याचा स्क्वेअर रूट येईल, म्हणजे 4√2 is equal to DE. सो द लेंथ ऑफ DE मस्ट बी 4√2. आणि हेच आपल्याला विचारले की DE ची लेंथ किती असेल, तर DE ची लेंथ असणार आहे 4√2, which is given at alternative D. So alternative D is the correct alternative for this question. ओके, तर पुढचा क्वेश्चन बघूया आपण. ओके, these are the questions from the first topic, similarity. आता पुढचा टॉपिक बघूया आपण, पायथागोरस थेरम. या पायथागोरस थेरम मध्ये बऱ्याचदा विचारला जाणारा एक प्रश्न आहे, तो म्हणजे हा.
पायथागोरियन ट्रिपलेट. ही एक कन्सेप्ट खूप सोपी आहे आणि आपल्याला फक्त त्याच्यामध्ये एवढंच ठरवायचं असतं की हा दिलेला पायथागोरियन ट्रिपलेट आहे किंवा नाही. सो द क्वेश्चन इज आउट ऑफ द फॉलोइंग विच इज द पायथागोरियन ट्रिपलेट. 1 5 10 3 4 5 2 2 2 5 5 2. मग पायथागोरियन ट्रिपलेट ठरवण्यासाठी सगळ्यात सोपी मेथड आपल्याला माहिती आहे की जे 3 नंबर्स दिलेत त्यापैकी सगळ्यात मोठा जो नंबर असेल त्याचा स्क्वेअर हा उरलेल्या 2 नंबर्सच्या स्क्वेअरच्या बेस इतका सम इतका आहे किंवा नाही. ते जर असेल तर तो पायथागोरियन ट्रिपलेट, ते जर नसेल तर तो पायथागोरियन ट्रिपलेट नाही. मग आपण एवढी उदाहरणं सोडली तर आपण याच्याशी फॅमिली झालो की आपल्याला लगेच लक्षात येईल की 3 4 5 इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. कारण याच्यामध्ये मॅक्झिमम नंबर आहे 5, ग्रेटेस्ट नंबर इज 5, सो 5 स्क्वेअर इज 25 आणि उरलेले 2 नंबर्स म्हणजे 3 and 4. सो इफ वी मेक स्क्वेअर ऑफ 3 प्लस स्क्वेअर ऑफ 4 that is equal to 3 square is 9 plus 4 square is 16. So 9 plus 16 that's 25. मग इथे दोन्ही ठिकाणी आपल्याला सेम नंबर मिळाला 25 25. सो दिस इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. कारण 3 4 5 याच्यामध्ये आपल्याला ग्रेटेस्ट नंबरचा जो ग्रेटेस्ट नंबर आहे त्याचा स्क्वेअर हा उरलेल्या 2 नंबर्सच्या स्क्वेअरच्या सम इतका आहे. सो आवर आन्सर इज अल्टरनेटिव्ह बी which is the correct alternative for this question. ओके, थोडासा नेटवर्क इश्यू होता. मला सांगा जरा आवाज ऑडिबल आहे का माझा? म्हणजे आपण सुरू करू पुन्हा एकदा. रिप्लाय द्या कमेंट बॉक्समध्ये. ओके गुड, ठीक आहे. तर आपण कंटिन्यू करूया आपण. So this is the next question from the Pythagoras theorem. In a right angled triangle, if sum of the squares of the sides making right angle is 169, what is the length of the hypotenuse? Right angle triangle मध्ये आपल्याला sum of squares of sides making right angle हे दिलेलं आहे. So if this is a right angle, suppose this is a right angle triangle where these two sides, suppose name this as triangle ABC. So two sides which makes a right angle are AB and BC. So sum of their squares, that means AB square plus BC square, it's given and it is given to be 169. And in a right angle triangle we know that hypotenuse square is equal to sum of squares of remaining two sides. So AB square plus BC square, that must be equal to AC square, that is the hypotenuse. So in this equation AB square plus BC square is given, we have written it as 169, that is equal to AC square, and we have to find AC, and AC is nothing but the hypotenuse. So if we take square root on both the sides, square root of 169 is 13 and AC square the square root male AC. So AC is equal to 13, that means hypotenuse of this triangle is 13, which is given at option B. So option B is the correct alternative for this question. तर अशा पद्धतीने डायरेक्टली दोन साइड न देता असंही देऊ शकतील की सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ साइड्स मेकिंग राईट अँगल. तर त्याचाच अर्थ ह्या दोन परपेंडिक्युलर साइड्स
किंवा साइड्स मेकिंग राईट अँगलच्या ऐवजी परपेंडिक्युलर साइड्स असा सुद्धा शब्द वापरला जाऊ शकतो. तर त्या सगळ्याचा अर्थ एकच आहे. पुढचा क्वेश्चन, आउट ऑफ द डेट्स गिवन बिलो विच डेट्स कन्स्टिट्यूट्स अ पायथागोरियन ट्रिपलेट. ह्या काही डेट्स दिले आणि प्रत्येक डेट मध्ये 3 नंबर्स आहेत. तर 3 नंबर्स आहेत, ते 3 नंबर्स पायथागोरियन ट्रिपलेट आहे किंवा नाही असा प्रश्न विचारला आपल्याला. मग आता मगाशी सांगितलं तसं काही काय पायथागोरस थिअरम किंवा पायथागोरियन ट्रिपलेट्स आपल्याला पाठच असतात, एवढी उदाहरणं आपण सोडली. फॉर एक्झाम्पल 3, 4, 5, 6, 8, 10 किंवा आणखी एक जर घेतलं 49, 41 किंवा 12, 5, 13 हे सगळे पायथागोरियन ट्रिपलेट्स आहेत. तर त्याच्यामध्येच या चारपैकी आणखी कोणता एखादा पायथागोरियन ट्रिपलेट आहे असं आपल्याला विचारलं. पहिला आपण एक एक चेक करूया. हे 17, 15 आणि 8 हा सुद्धा पायथागोरियन ट्रिपलेट आपल्याला माहिती आहे, तरी सुद्धा आपण व्हेरीफाय करून बघूया. 17 स्क्वेअर 289 मिळेल आणि या दोन्ही नंबर्सच्या स्क्वेअरची सम म्हणजे 15 स्क्वेअर इज 225 प्लस 8 स्क्वेअर इज 64. या दोन्हीची ऍडिशन 289 आली पाहिजे, तेवढंच फक्त चेक करायचं. 5 प्लस 4 9, 6 प्लस 2 8 अँड 2 ॲज इट इज. सो 289 हे दोन्ही आपल्याला बरोबर मिळाले. याचा अर्थ इट इज अ पायथागोरियन ट्रिपलेट, कारण लार्जेस्ट नंबरचा स्क्वेअर हा उरलेल्या दोन नंबर्सच्या स्क्वेअरच्या सम इतका आहे. सो दिस इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. मग आता पुढे आपल्याला उत्तर आपलं मिळालंय. प्रश्न विचारलाय की कोणती पायथागोरियन ट्रिपलेट आहे. पहिलेच उत्तर आपल्याला मिळालं, त्यामुळे पुढे चेक करण्याची गरज नाही. एखाद्या प्रश्नामध्ये हाच पर्याय सगळ्यात शेवटी सुद्धा दिलेला असेल, त्याच्यासाठी पहिला, दुसरा, तिसरा सगळे आपल्याला चेक करावे लागतील. पण फक्त हा क्रायटेरिया लक्षात ठेवायचा की पायथागोरियन ट्रिपलेट हा प्रश्न इतका आवडीचा आहे की बऱ्याचदा प्रश्न पत्रिकेमध्ये ह्यावर क्वेश्चन नंबर 1A मध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चनला किंवा 1B मध्ये विचारलेला असतो. त्यामुळं हे चुकायचं नाही. हा खूप सोपा प्रश्न आहे. पुढचा एक प्रश्न, इफ A, B, C are sides of a triangle and A square plus B square is equal to C square, which type of triangle is that? म्हणजे तो ट्रायंगल कोणता असेल? ऑब्च्युस अँगल ट्रायंगल असेल, अॅक्यूट अँगल ट्रायंगल असेल, राईट अँगल ट्रायंगल असेल किंवा इक्विलॅटरल ट्रायंगल असेल. आता ह्याच्यामध्ये ऑब्च्युस अँगल ट्रायंगल, अॅक्यूट अँगल ट्रायंगल, इक्विलॅटरल ट्रायंगल अशा काही प्रॉपर्टीज यांच्या नाहीयेत त्यांच्या साईडच्या बाबतीत. पण राईट अँगल ट्रायंगलच्या बाबतीत प्रॉपर्टी एक आहे. कोणती प्रॉपर्टी आहे? कोणताही एक राईट अँगल जर ट्रायंगल आपण घेतला तर त्याच्यामध्ये ह्या ज्या परपेंडिक्युलर साइड्स आहेत त्यांच्या स्क्वेअरचा सम हा हायपोटेन्यूस इतकाच असतो. सो हायपोटेन्यूस स्क्वेअर इज इक्वल टू साइड 1 स्क्वेअर प्लस साइड 2 स्क्वेअर, विच इज अ पायथागोरस थिअरम विच इज ओनली ॲप्लिकेबल फॉर अ राईट अँगल ट्रायंगल. त्यामुळं हे असं जर दिलेलं असेल, एका साइडचा स्क्वेअर हा उरलेल्या दोन साइडच्या स्क्वेअरच्या सम इतका असेल तर तो राईट अँगल ट्रायंगलच असतो. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन, फाइंड द पेरिमीटर ऑफ अ स्क्वेअर इफ इट्स डायगोनली स्ट्रेन रूट. हा एक प्रश्न बऱ्याचदा विचारलेला परीक्षेमध्ये. म्हणजे डायगोनल दिलेला असेल स्क्वेअरचा, त्याच्यावरून साइड विचारलेली असते काही काही वेळेला, किंवा साइड दिली असेल तर त्याच्यावरून डायगोनल विचारलेली असते, किंवा असा एखादा प्रश्न असतो की डायगोनल असते आणि त्याच्यावरून पेरिमीटर असते. हा प्रश्न आता मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये कदाचित तो क्वेश्चन नंबर 1B मध्ये असतो किंवा क्वेश्चन नंबर 2A मध्ये सुद्धा विचारलेला असू शकतो. तर मग इथं हे सोडवायचं कसं? तर याच्यासाठी आपल्याला डायगोनल ऑफ अ स्क्वेअर अँड साइड ऑफ अ स्क्वेअर यांच्यामधलं रिलेशन माहिती पाहिजे. सो दॅट रिलेशन इज डायगोनल ऑफ अ स्क्वेअर इज इक्वल टू √2 इंटू साइड, अँड दिस इज फॉर अ स्क्वेअर. आता डायगोनल आपल्याला दिलेला आहे 10√2, दॅट इज इक्वल टू √2 इंटू साइड. आता या दोन्ही बाजूला √2 ला √2 निघून जाईल. सो 10 इज इक्वल टू साइड, म्हणजे त्या स्क्वेअरची साइड आपल्याला मिळाली 10. पण साइड किती असा प्रश्न विचारला नाही आणि पहिलाच ऑप्शन इथं 10 दिला. बघा आपण इथं पर्यंत सोडवतो आणि साइड 10 आली म्हणून पर्याय ए बरोबर आहे असं उत्तर आपण गृहीत धरतो. पण प्रश्न तो नाही, मुद्दाम हा फसवा प्रश्न आहे. इथे विचारले पेरिमीटर. मग जर स्क्वेअरची साइड 10 असेल तर त्याची पेरिमीटर काढायला आपल्याला 4 ने मल्टिप्लाय करावं लागेल. बिकॉज फॉर्म्युला फॉर पेरिमीटर ऑफ स्क्वेअर इज 4 इंटू साइड. मग साइड 10 मिळाली, so its perimeter is 10 into 4. So 10 into 4 that's 40 centimeter. तर ही असेल पेरिमीटर आणि हा ऑप्शन आपल्याला दिला आहे D मध्ये. सो D is the correct alternative for this question.
पुढचा क्वेश्चन. Altitude on the hypotenuse of a right angled triangle divides it in two parts of lengths 4 cm and 9 cm. Find the length of the altitude 9, 4, 6 or 2√6. तर असा हा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये आपल्याला राईट अँगल ट्रायंगल दिलाय आणि त्याच्यामध्ये हायपोटेन्यूस वर एक परपेंडिक्युलर काढलेले किंवा अल्टिट्यूड काढलेले. अल्टिट्यूड म्हणजेच परपेंडिक्युलर. तर हा परपेंडिक्युलर काढलेला. मग इथं जर आपण ह्याला नाव दिलं समजा ए बी सी आणि हे जे परपेंडिक्युलर काढले त्याला आपण बीडी नाव देऊया. सो बीडी इज द हायपोटेन्यूस. मग इथं आपण जिओमेट्रिक मीन थिअरम वापरू शकतो की जर एखाद्या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपण हायपोटेन्यूस वर बीडी हा परपेंडिक्युलर टाकला तर तो म्हणजेच बीडी स्क्वेअर. बीडी इज द जिओमेट्रिक मीन ऑफ एडी इंटू डीसी. म्हणजे तो परपेंडिक्युलर काढल्यामुळं जे दोन लहान सेगमेंट्स तयार होतात इथं एडी आणि डीसी हे दोन लहान सेगमेंट्स तयार झालेले आहेत. तर यांचा बीडी हा जिओमेट्रिक मीन आहे. जिओमेट्रिक मीन म्हणजेच काय, बीडीचा जर स्क्वेअर केला तर तो एडी आणि डीसी यांच्या प्रोडक्ट इतका असतो. सो वी हॅव बीडी स्क्वेअर इज इक्वल टू एडी इंटू डीसी. तर हा जिओमेट्रिक मीन थिअरम आहे, हा आपल्याला इथं वापरायचा. मग आता हे जे दोन लहान सेगमेंट्स तयार झालेत 4 सेंटीमीटर 9 सेंटीमीटर ते आपल्याला दिलेत ते इथे सबस्टिट्यूट करूया. एडी 4 घेऊ, डीसी 9 घेऊ. So 4 into 9 that's 36. That is equal to BD square. आपल्याला BD विचारले, लेंथ ऑफ अल्टिट्यूड म्हणजे अल्टिट्यूड म्हणजेच BD. तर त्याची लेंथ काढायला we have to take a square root on both the sides. So BD square चा स्क्वेअर रूट BD, 36 चा स्क्वेअर रूट 6. So 6 is the length of altitude which is given at option C. So option C is the correct alternative for this question. Okay, पुढचा क्वेश्चन बघू आपण. Height and base of a right angled triangle are 24 and 18 centimeter. Find the length of its hypotenuse. इथं आपल्याला राईट अँगल ट्रायंगलच्या बाबतीतच दोन साइड्स दिलेत, पण मगाशी आपल्याला दोन परपेंडिक्युलर साइड्स असा शब्द दिला होता. इथं बेस आणि हाईट असा शब्द दिला. त्या सगळ्याचा अर्थ एकच आहे. सपोज दिस इज अ राईट अँगल ट्रायंगल. लेट्स हॅव अ राईट अँगल ट्रायंगल. याला आपण नाव देऊया ABC, where B is 90 degree. तर हा जो परपेंडिक्युलर काढलेला असतो त्याला आपण म्हणू हाईट आणि ते परपेंडिक्युलर ज्या साइडवर काढले त्याला म्हणायचं बेस. सो हिअर BC इज द बेस अँड AB इज द हाईट. आणि राहिला आता एकच साइड AC which is the hypotenuse. So in this triangle if we use a Pythagoras theorem, by that hypotenuse square that is AC square is equal to remaining two sides चा स्क्वेअर म्हणजेच AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर. मग AC ची लेंथ काढायची आहे. AB आणि BC आपल्याला दिलेला आहे. मग AB आपल्याला असं दिले की हाईट 24 आहे. मग AB 24 घेऊ स्क्वेअर प्लस BC इट्स गिवन टू बी 18. So 24 square 576, 18 square 324. या दोन्हीची जर ऍडिशन केली तर आपल्याला मिळेल 900. दॅट इज इक्वल टू AC स्क्वेअर. AC आपल्याला काढायचा आहे त्यामुळे स्क्वेअर रूट ऑन बोथ दी साइड्स, दोन्ही बाजूला स्क्वेअर रूट जर घेतलं तर AC स्क्वेअर त्याचा स्क्वेअर रूट मिळेल AC आणि 900 चा स्क्वेअर रूट मिळेल 30. त्यामुळे AC ची लेंथ किंवा तो हायपोटेन्यूस येईल 30 सेंटीमीटर which is given at option B. So option B is the correct alternative for this question. Okay. तो पुढचा एक प्रश्न आहे. In triangle ABC, the lengths of three sides AB, AC and BC are given. आणि त्याच्यामध्ये आपल्याला find the measure of angle A विचारले. चार पर्याय 30 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री की 45 डिग्री. मग हा आपण एक ट्रायंगल काढूया. त्याला नाव आपण देऊया ABC. मग AB ची लेंथ दिलेली आहे 6√3, BC ची लेंथ दिली 6 आणि AC 12. आता ह्या तीन साइड्स पैकी सर्वात मोठी आपल्याला कोणती दिसते तर AC. मग जर हा राईट अँगल ट्रायंगल असायचा असेल तर AC हायपोटेन्यूसच पाहिजे, म्हणजे त्याच्या समोरचा अँगल राईट अँगलच पाहिजे, म्हणजे 90 डिग्रीच पाहिजे, म्हणून आपण अशी डायग्राम काढली. आता प्रश्न वेगळाच आहे. प्रश्न आपल्याला विचारला की अँगल A, हा जो अँगल A आहे
तो किती आहे. मग आता ह्या तीन साइड्स मधलं आणि अँगल मधलं रिलेशन आपल्याला माहिती आहे. लास्ट टाइम वी हॅव स्टडीड द थिअरम ऑफ 30 डिग्री 60 डिग्री अँड 90 डिग्री ट्रायंगल. म्हणजे जर एखादा ट्रायंगल त्याचे मेजर्स ऑफ अँगल्स 30 60 90 असतील तर 30 डिग्रीच्या समोरची साइड हायपोटेन्यूसच्या हाफ निम्मी असते. मग इथं BC ही एक साइड दिलेली आहे which is 6 centimeter and AC दिलेली आहे 12. So AC is the hypotenuse and BC is 6. म्हणजे ही BC साइड या हायपोटेन्यूसच्या म्हणजेच AC च्या हाफ आहे. So BC is equal to half of AC where AC is the hypotenuse. मग असं जर असेल तर ही BC जी साइड आहे ती 30 डिग्रीच्या समोरची पाहिजे, किंवा उलट आपण असं म्हणू शकतो की BC ही जी साइड आहे त्याच्या समोरचा जो अँगल आहे तो 30 डिग्री असला पाहिजे. That means measure of this angle A is 30 degree. So which is given at option A. So option A is the correct alternative. आता ह्या प्रश्नामध्ये अँगल A आपल्याला विचारला होता. दुसऱ्या एखाद्या प्रश्नामध्ये हाच प्रश्न घेऊन कदाचित अँगल C किती असेल असाही प्रश्न विचारतील, तर ते आपल्याला लिहिता आलं पाहिजे व्यवस्थित. मग तिथं 60 डिग्रीच्या समोरची साइड त्याची प्रॉपर्टी वापरावी लागेल. ओके, तर हे काही क्वेश्चन होते पायथागोरस थिअरम या टॉपिकवरचे. आता पुढचा टॉपिक सर्कल. सर्कलवर सुद्धा बरेच प्रश्न MCQ किंवा 1 मार्काचे क्वेश्चन 2 मार्काचे क्वेश्चन विचारले जातात. त्यातले काही क्वेश्चन आपण सोडवू. दिस इज द फर्स्ट वन. Two circles of radii 5.5 cm and 3.3 cm respectively touch each other. What is the distance between their centers? सर्वात कन्फ्युजिंग प्रश्न हा आहे. बऱ्याचदा आपण प्रॉपर्टी वापरतो, काय करतो, पण बऱ्याचदा हे उत्तर चुकतं की आपण हे दोन सर्कल्स जे आहेत ते टचिंग सर्कलसाठी आपल्याला दिलेले आहे. मग आपल्या डोक्यामध्ये असं असतं की टचिंग सर्कल्स म्हणजे हे अशाच पद्धतीने. मग एकाची रेडियस 5.5 आहे, दुसऱ्याची 3.3 आहे, यांच्यामधलं अंतर काढायचं म्हणजे या दोन्हीची बेरीज करायची. सो 5.5 प्लस 3.3 उत्तर येईल 8.8, ऑप्शन बी. पण ह्या प्रश्नामध्ये नेमकं हे टचिंग सर्कल्स कसे आहेत, इंटरनली आहेत की एक्सटर्नली आहेत, हे दिलेलंच नाही. मग हे जर दिलेलं नसेल तर दोन्ही पॉसिबिलिटीज आपल्याला कन्सिडर करावं लागतील. ते इंटरनली टचिंग सर्कल्स सुद्धा आहेत किंवा एक्सटर्नली सुद्धा असू शकतात. म्हणजे आपल्याला दोन उत्तर इथं मिळतील, हे लक्षात घ्या. जर ते एक्सटर्नली टचिंग सर्कल्स असतील तर ह्या दोन्हीची आपण करतो बेरीज. सो 5.5 प्लस 3.3 उत्तर मिळेल 8.8. हे कधी मिळेल? इफ टू सर्कल्स आर एक्सटर्नली टचिंग सर्कल्स. हीच दोन सर्कल्स जर इंटरनली टचिंग करत असतील, म्हणजे आतून एकमेकांना जर स्पर्श करत असतील, तर मात्र हे उत्तर असणार नाही. तर त्यावेळेला आपल्याला ह्या रेडियसची वजाबाकी करावी लागते. म्हणजे 5.5 मायनस 3.3 याची वजाबाकी केली तर उत्तर मिळेल 2.2. म्हणजे हे टचिंग सर्कल्स कशा प्रकारचे आहेत त्याच्यानुसार आपलं उत्तर ठरतं. जर हे एक्सटर्नली टचिंग सर्कल्स असतील तर उत्तर 8.8 सेंटीमीटर मिळेल, आणि इंटरनली टचिंग सर्कल्स असतील तर उत्तर 2.2 सेंटीमीटर मिळेल. त्यामुळे ही दोन्ही उत्तर आपल्याला इथं गृहीत धरावी लागतील. मग ही दोन्ही उत्तर कुठे दिलेत तर ऑप्शन डी मध्ये, 8.8 और 2.2. त्यामुळे ऑप्शन डी हे याचं परफेक्ट उत्तर आहे. जर इथं प्रश्नामध्ये असं असतं रिस्पेक्टिव्हली टच इच अदर एक्सटर्नली, तर उत्तर आपलं ह्या दोन्हीची बेरीज करून 8.8 आलं असतं. जर इथं असतं की टच इच अदर इंटरनली, तर यांची वजाबाकी म्हणजे आपलं हे उत्तर आलं असतं. पण इथं तसं काहीच दिलं नाही, फक्त टच इच अदर असं दिलं. त्यामुळे आपल्याला दोन्ही पॉसिबिलिटीज गृहीत धरून उत्तर काढावं लागतं, जे ऑप्शन डी मध्ये आपल्याला मिळतं. पुढचा प्रश्न. टू सर्कल्स इंटरसेक्ट each other such that each circle passes through the center of the other. If the distance between their centers is 12, what is the radius of each circle? 6, 12, 24 or can't say. म्हणजे दोन सर्कल्स दिलेत. Suppose this is the first circle and this is another circle, and it is given that they intersect each other such that each circle passes through the center of the other. म्हणजे पहिलं सर्कल दुसऱ्या सर्कलच्या सेंटर मधून पास होते, दुसरं सर्कल पहिल्या सर्कलच्या सेंटर मधून पास होते. त्यांच्यामधलं डिस्टन्स 12 दिले. म्हणजे हे जे डिस्टन्स आहे तर ते दिले 12. ह्या सेंटर्सना आपण नाव देऊयात P and Q. तर प्रश्न विचारलाय व्हॉट इज द रेडियस ऑफ इच सर्कल. त्याची रेडियस किती असेल. तर पहिल्या सर्कलसाठी आपण विचार करूया की P हा सेंटर आहे आणि त्या सर्कलसाठी Q हा त्या सर्कलवरचा कोणताही पॉइंट आहे. मग सेंटर आणि सर्कलवरचा कोणताही पॉइंट
म्हणजेच असते रेडियस. क्यू हा पहिल्या सर्कलसाठी त्या सर्कलवरचा कोणताही पॉईंट आहे, म्हणजे पी क्यू रेडियस झाली पहिल्या सर्कलसाठी. त्याच पद्धतीने दुसऱ्या सर्कलसाठी क्यू सेंटर झाला आणि पी हा त्यावरचा एक पॉईंट झाला, म्हणजे ती झाली रेडियस दुसऱ्या सर्कलसाठी. म्हणजे फॉर बोथ द केसेस 12 इज द रेडियस. त्यामुळे ह्या दोन्ही सर्कलसाठी 12 रेडियस असणार आहे. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. आता ह्या प्रश्नामध्ये ट्विस्ट जर आणायचा असेल तर थोडाफार असा बदल केला जाऊ शकतो. व्हॉट इज द रेडियसच्या ठिकाणी डायमीटर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मग इथं 24 उत्तर येईल. तो मग फसवा प्रश्न असेल. त्यामुळे हा प्रश्न नीट वाचायचा. नेमकं आपल्याला प्रश्नात विचारले काय, रेडियस विचारले त्यामुळे 12 असणार आहे. जर डायमीटर विचारलं असेल तर त्याची दुप्पट आपल्याला करावं लागेल. सो इट वुड बी 24. तर आता उत्तर याचं 12 आहे, कारण आपल्याला रेडियस विचारले. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. ओके, a circle touches all sides of a parallelogram, so the parallelogram must be dot dot. एक सर्कल दिले आणि तो सर्कल पॅरलोग्रामच्या सगळ्या साइड्सना टच करतो. तर तो पॅरलोग्राम काय असायला पाहिजे? 4 पर्याय दिलेत. रेक्टँगल असायला पाहिजे, रॉम्बस, स्क्वेअर की ट्रॅपेझियम. मग ह्याच्यानुसार अशी आपण जर डायग्राम काढली तर हा सर्कल आहे आणि हा पॅरलोग्राम आहे, तो प्रत्येक साइडला टच करतोय. आता ह्या 4 ऑप्शन पैकी 2 इलिमिनेट आपण करू शकतो. तो रेक्टँगल तर असू शकत नाही, ट्रॅपेझियम तर असू शकत नाही. कारण रेक्टँगल जर असायचा असेल तर ते सर्कल ह्या 2 साइडनाच टच होईल, 3 साइडनाच टच होईल, तिसऱ्याला होणार नाही कदाचित. त्यामुळे रेक्टँगलचा प्रश्न नाही, ट्रॅपेझियम मध्ये पण नाही. मग राहिले 2च ऑप्शन, एक तर तो रॉम्बस असेल किंवा स्क्वेअर असेल. आता ह्यातला नेमका कुठला? कारण तो स्क्वेअर सुद्धा असू शकतो. स्क्वेअरच्या 4 साइड सुद्धा सर्कलला टच करत असतात. मग ह्यातलं नेमकं उत्तर कुठलं? तर ह्यातलं जास्त परफेक्ट उत्तर असणार आहे रॉम्बस. का ते पहा. कारण आपल्याला असं दिलं की सर्कल टचेस ऑल साइड्स ऑफ अ पॅरलोग्राम, आणि प्रत्येक पॅरलोग्राम किंवा प्रत्येक रॉम्बस हा पॅरलोग्राम असतोच. पण एक पॅरलोग्राम त्याला स्क्वेअर जर व्हायचा असेल तर त्याचा प्रत्येक अँगल 90 डिग्री असावा लागतो. त्यामुळे प्रत्येक पॅरलोग्राम हा स्क्वेअर असेलच असं नाही. त्यामुळे या क्वेश्चन मध्ये आपल्याला दिलं होतं पॅरलोग्राम, तर तो पॅरलोग्राम असला पाहिजे रॉम्बस. कारण पॅरलोग्राम हा स्क्वेअर होऊ शकत नाही जोपर्यंत त्याचा प्रत्येक अँगल 90 डिग्री असू शकत नाही तोपर्यंत. त्यामुळे स्क्वेअर हे उत्तर बरोबर नाही. जरी सर्कल स्क्वेअरच्या सगळ्या साइडला जरी टच करत असलं तरी सुद्धा हे आपलं उत्तर नाही, कारण क्वेश्चन मध्ये आपल्याला असं दिले की तो पॅरलोग्राम. मग पॅरलोग्राम हा रॉम्बस असतोच विदाउट एनी कंडिशन. म्हणजे तिथं प्रत्येक अँगल 90 डिग्री पाहिजे असं काही कंडिशन नाही, तो पॅरलोग्राम आहेच. त्यामुळे रॉम्बस हे उत्तर ह्या प्रश्नाचं बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन. लेंथ ऑफ अ टँजंट सेगमेंट drawn from a point which is at a distance 12.5 cm from the center of a circle is 12. Find the diameter of a circle. हे 4 पर्याय दिले. आपल्याला एक सर्कल दिले आणि टँजंट सेगमेंटची लेंथ दिलेली. इथे एक पॉइंट दिलाय. सपोज दिस इज पॉइंट P which is at a distance 12.5 cm from the center. सपोज हा रेडियस आहे, सर्कलचं रेडियस, त्याला आपण O नाव देऊया. त्या सर्कलच्या सेंटर पासून, सर्कलचं सेंटर O, त्याच्यापासून हा जो पॉइंट आहे तो 12 सेंटीमीटर इतक्या डिस्टन्सवर आहे असं आपल्याला दिले. आणि ह्या P पॉइंट पासून या सर्कलला एक समजा टँजंट सेगमेंट आपण काढली. सपोज दिस इज अ टँजंट सेगमेंट PR. तर हे दिले आपल्याला 12.5. तर आपल्याला विचारलं की ह्याची डायमीटर किती असेल. डायमीटर काढायचं असेल तर आपल्याला रेडियस काढायला पाहिजे. मग त्याच्यासाठी ही रेडियस आपण जोडून घेऊया. जर R आणि O आपण एकमेकांना जोडलं तर त्याची रेडियस होईल, कारण R हा सर्कलवरचा पॉइंट आहे, O सेंटर आहे, त्यामुळे OR रेडियस झाली. आता ही रेडियस आहे, ही टँजंट सेगमेंट आहे. टँजंटची एक प्रॉपर्टी आपल्याला माहिती आहे की टँजंट इज ऑलवेज परपेंडिक्युलर टू द रेडियस. त्यामुळे हा जो अँगल आहे तो 90 डिग्री असणार आहे. म्हणजेच हा जो ट्रायंगल मिळाला आपल्याला PRO, हा राईट अँगल ट्रायंगल मिळाला. मग राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपण पायथागोरस थेरम वापरू शकतो, ज्याच्यामध्ये हायपोटेन्यूज स्क्वेअर इज इक्वल टू साइड 1 स्क्वेअर प्लस साइड 2 स्क्वेअर असं लिहू शकतो. मग ह्या ट्रायंगल मध्ये हायपोटेन्यूज कोणते आहे तर OP. सो OP स्क्वेअर इज इक्वल टू साइड 1 म्हणजेच PR स्क्वेअर प्लस साइड 2 म्हणजेच OR स्क्वेअर. इथं OP दिलेला आहे 12, सो 12 स्क्वेअर इज 144. PR दिलेला आहे 12.5, त्याचा स्क्वेअर, सो 12.5 चा स्क्वेअर येईल 156.25 प्लस
OR square. एक मिनिट, PR square tangent segment, the length of a tangent segment is given to be 12.5. From this. Okay, इथं थोडंसं आपला चूक झालेली की distance from the center 12.5 दिली. So this is 12.5. OP is 12.5 and the length of tangent segment is 12. मग इथं थोडासा बदल आपल्याला करावा लागेल. Okay, so OP is now 12.5 square. So 12.5 bracket square is equal to PR is 12 square plus OR square. But 12.5 square, that means 156.25 is equal to 12 square is 144 plus OR square. 144 जर ह्या बाजूला घेतले तर मायनस होतील, म्हणजे 156.25 minus 144, that is equal to OR square. मग 156.25 minus 144 आपल्याला उत्तर मिळेल 12.25, that is equal to OR square. आपल्याला OR काढायचं म्हणजे रेडियस काढायचे. So we should take square root on both the sides. मग 12.25 याचा स्क्वेअर रूट येईल 3.5, that is equal to OR. मग OR 3.5 म्हणजे रेडियस आपल्याला 3.5 मिळाली. प्रश्न रेडियस किती असा विचारला नाही, प्रश्न विचारला डायमीटर किती. We know that diameter is always double the radius. रेडियसचा डबल डायमीटर असते. मग 3.5 ची डबल म्हणजे 7. So option C is the diameter, that is 7 is the diameter. So option C is the correct answer. तर अशा पद्धतीने काही वेळेला आपल्याला डायग्राम हे रफ डायग्राम काढून कॅल्क्युलेशन करून उत्तर काढावं लागतं. हा प्रश्न कदाचित क्वेश्चन 1A 1B किंवा 2A याच्यामध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. पुढचा क्वेश्चन बघू. इफ टू सर्कल्स आर टचिंग एक्सटर्नली, हाऊ मेनी कॉमन टँजंट्स ऑफ देम कॅन बी ड्रॉन. दोन सर्कल्स एक्सटर्नली टचिंग सर्कल्स आहेत, तर त्यांना कॉमन टँजंट्स किती काढले जाऊ शकतात. हा एक फसवा प्रश्न बऱ्याचदा आपल्याला वाटतो. आपल्याला असं वाटतं की हे दोन टचिंग सर्कल्स आहेत म्हणजे यांचा कॉमन पॉईंट एकच आहे, याचा अर्थ याच्यामधून एकच टँजंट आपल्याला काढता येईल आणि एक ऑप्शन आपल्याला पहिलाच दिसतोय. पण इथं प्रश्न असा विचारलाय, हाऊ मेनी कॉमन टँजंट्स ऑफ देम कॅन बी ड्रॉन. यांना कॉमन टँजंट किती काढू शकतो. असं विचारलं नाही की त्यांच्या कॉमन पॉईंट मधून किती टँजंट काढू शकतो. कॉमन पॉईंट मधून किती टँजंट काढू शकतो तर एकच, हे बरोबर आहे, कारण यांना एकच कॉमन पॉईंट असतो. जर दोन सर्कल्स एक्सटर्नली टचिंग सर्कल्स असतील तर त्यांचा एकच पॉईंट कॉमन असतो. पण इथं तसं विचारलं नाही, इथे विचारले कॉमन टँजंट्स किती. तर ही एक कॉमन टँजंट झाली. कदाचित ह्या बाजूला आणखी एक अशा पद्धतीनं दुसरी एक कॉमन टँजंट काढू शकतो आणि ह्या बाजूला तिसरी कॉमन टँजंट काढू शकतो. So in all we can draw 3 common tangents for both of these two circles. त्यामुळे option C is the correct alternative for this question. पुढचा क्वेश्चन बघू. Angle ACB is inscribed in arc ACB of a circle with center O. Suppose this is a circle with center O. Angle ACB is 65 degree. Find the measure of arc ACB. म्हणजे ह्याच्यामध्ये एक अँगल आपल्याला दिलाय. Suppose this is angle ACB. तर ह्यामध्ये अँगल ACB 65 डिग्री दिला, हा अँगल दिलाय 65 डिग्री आणि विचारलाय मेजर ऑफ आर्क ACB. आपल्याला असं वाटतं की हा सर्कल आहे, याच्यामध्ये एक अँगल दिलाय. मग इन्स्क्वायर्ड अँगल थिअरम नुसार मेजर ऑफ इन्स्क्वायर्ड अँगल इज हाफ ऑफ द मेजर ऑफ इंटरसेप्टेड आर्क. त्यामुळे आपण जो आर्क आहे तो याच्यात डबल असणार आहे, म्हणजे 65 ची दुप्पट केली तर 130 होईल. त्यामुळे ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर असेल याच्यासाठी असं वाटतं. पण नेमका प्रश्न काय विचारलाय, कोणत्या आर्कचा मेजर विचारलाय. तर ACB म्हणजे हा आर्क आहे, लक्षात घ्या. ह्या आर्कचा आपल्याला मेजर विचारलं. जर अँगल ACB, द आर्क इंटरसेप्टेड बाय अँगल ACB इज AB, हा आर्क आहे अँगल ACB न इंटरसेप्ट केलेला, त्याचं जर मेजर विचारलं असतं तर ते याच्या डबल असतं. म्हणजे आर्क AB त्याचं मेजर असणार आहे 130. मग ACB त्याच्यावरून आपण काढू शकतो. हा पूर्ण सर्कल आहे, त्याचं मेजर असतं 360. त्यापैकी हा जो मायनर आर्क आहे AB तो 130 आहे.
मग उरलेला किती असणार तर ते काढायला या 360 मधून मेजर ऑफ मायनर आर्क वी हॅव टू सबट्रॅक्ट, म्हणजे 360 मायनस 130. 360 मायनस 130 म्हणजेच 230 डिग्री. So this is the measure of arc ACB, which is given at option D. So option D is the correct alternative for this question. बऱ्याचदा आपण गडबडीमध्ये 130 हे याचं उत्तर आहे असं गृहीत धरतो. तर प्रश्न व्यवस्थित वाचायचा, कारण MCQ हा क्वेश्चन आहे, याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी क्लॉज असणार आहे, काहीतरी ट्विस्ट असणार आहे, तो सरळ सरळ प्रश्न विचारलेला नसणार आहे. त्यामुळे व्यवस्थित प्रश्न वाचायचा आणि मग त्याचं उत्तर आपण ठरवायचं. Okay, next question. Chords AB and CD of a circle intersect inside the circle at point E. मग ह्या डायग्राम मध्ये हे सर्कल मध्ये हे दोन कॉर्ड्स आपण काढूया. त्याला नाव देऊया AB. This is the first chord. CD is the second chord. Intersects each other in point A, in point E inside the circle. A is 5.6. हे दिले 5.6. EB 10. CE 8. Then what is ED? ED किती असा प्रश्न विचारला. So we have to use here properties of intersecting chords. जर सर्कलच्या आतमध्ये दोन कॉर्ड्स इंटरसेक्ट होत असतील तर त्यांची प्रॉपर्टी वापरायची. आपण ही MCQ सोडत असताना काही बेसिक कन्सेप्ट सुद्धा बघूया. म्हणजे प्रॉपर्टीज ऑफ इंटरसेक्टिंग कॉर्ड्स हे घेताना त्याच्यामध्ये AB आणि CD एकमेकांना इंटरसेक्ट करतात. त्याच्यामुळे जे लहान लहान याचे 4 सेगमेंट्स तयार होतात, AE, EB. तर ह्यांचा पहिल्यांदा प्रोडक्ट घ्यायचा, म्हणजे एका कॉर्डचे झालेले दोन भाग. So it is AE into EB that is equal to, हा जो गुणाकार आहे तो दुसऱ्या कॉर्डवरचे जे दोन लहान भाग आहेत म्हणजे CE आणि ED यांच्या प्रोडक्ट इतका असतो. सो दॅट शुड बी इक्वल टू CE into ED. आता याच्यामध्ये फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या. AE 5.6 दिले into EB 10 दिले, that is equal to CE 8 into ED. 5.6 into 10 म्हणजे 56 होईल. 8 प्रोडक्ट फॉर्म मध्ये तिकडे आल्यानंतर ते डिनॉमिनेटरला जाईल, दॅट इज इक्वल टू ED. मग 8 न भाग घालवलं तर 8 × 56, 7/1 दॅट्स 7 इज इक्वल टू ED. ED इज इक्वल टू 7, म्हणजे ED ची लेंथ 7 असणार आहे, which is given at option A. So option A is the correct alternative for this question. पुढचा क्वेश्चन हा आता सायक्लिक क्वाड्रिलॅटरल या टॉपिकवर ह्या कन्सेप्टवर विचारलेला हा प्रश्न आहे. थिअरम ऑफ सायक्लिक क्वाड्रिलॅटरल हे हा एक थिअरम जो आहे तो बऱ्याचदा परीक्षेला विचारलेला, त्याची जरा व्यवस्थित तयारी करा. पण खूप वेळा, सर्वात जास्त वेळा तो थिअरम परीक्षेला विचारलेला आहे, तो खूप सोपा आहे. तर त्यावर आधारित हा क्वेश्चन आहे. इन अ सायक्लिक क्वाड्रिलॅटरल ABCD, twice the measure of angle A is thrice the measure of angle C. Find the measure of angle C. म्हणजे यांच्यामध्ये रिलेशन दिलंय मेजर ऑफ अँगल A आणि मेजर ऑफ अँगल C मध्ये. आता इथे डायग्रामची काही गरज नाही खरं तर, ते सुद्धा सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणजे कसला, तर ह्या पद्धतीने जर एखादा क्वाड्रिलॅटरल दिला असेल त्याची चारही व्हर्टायसेस सर्कलवर आहेत तर त्याला म्हणायचं सायक्लिक क्वाड्रिलॅटरल. आता इथे रिलेशन काय दिले, ट्वाइस द मेजर ऑफ अँगल A म्हणजे 2 इंटू मेजर ऑफ अँगल A. तर मेजर ऑफ अँगल A ला आपण A म्हणूया, दॅट इज इक्वल टू थ्राइस द मेजर ऑफ अँगल C, म्हणजे अँगल C ची ती तिप्पट त्याच्या इतकी असणार आहे. सो 3C. मग अँगल A साठी आपण सबस्टिट्यूशन ठेवू शकतो, त्याच्यासाठी 2 त्या बाजूला घेऊया, डिनॉमिनेटरला जाईल. सो 3/2 इंटू C. तर हे रिलेशन आपल्याला मिळालं. आता हे जे दोन अँगल्स आहेत, सपोज दिस इज अ सायक्लिक क्वाड्रिलॅटरल ABCD, तर A आणि C हे अपोजिट अँगल्स आहेत, B आणि D हे अपोजिट अँगल्स आहेत. जरी डायग्राम नसेल तरी सुद्धा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की A नंतर एक अँगल सोडून म्हणजे C हे दोन अपोजिट अँगल्स, B नंतर एक अँगल सोडून D हे दोन अपोजिट अँगल्स. तर या पद्धतीनं अँगल A आणि अँगल C हे अपोजिट अँगल्स असले पाहिजेत. आणि आपल्याला माहिती आहे की सायक्लिक क्वाड्रिलॅटरलची प्रॉपर्टी, opposite angles of a cyclic quadrilateral are supplementary. That means if we add these two angles, the sum of their measures is 180 degree. मग angle A साठी substitution आहे आपल्याकडे. Angle A is equal to 3/2 into C plus angle C तसंच ठेवूया, that is equal to 180 degree. मग 3/2 plus 1, कारण 3/2C plus 1C म्हणजे इथे उत्तर मिळेल आपल्याला 5/2C, that is equal to 180. C आपल्याला काढायचं आहे, म्हणजे अँगल C चं मेजर काढायचं आहे, तर त्याच्यासाठी 5/2 त्या बाजूला घेऊया,
2/5 होईल इंटू 180 ॲज इट इज. इथं 5 ने जर भाग घालवला 5 त्रिक 15 5 एक 30, so 36 into 2 that's 72. So this is the measure of angle C 72 degree. हा ऑप्शन आपल्याला दिला आहे ऑप्शन बी मध्ये. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन असा दिला आपल्याला, पॉइंट्स A, B, C are on circle such that measure of arc AB is equal to measure of arc BC is equal to 120. No point except point B is common to the arcs. Which type of triangle ABC? हे 4 प्रकार दिले ट्रायंगलचे, इक्विलॅटरल ट्रायंगल, स्केलेन ट्रायंगल, राईट अँगल ट्रायंगल और आयसोसेलेस ट्रायंगल. मग हे 3 पॉइंट्स इथे घेऊया. सपोज दिस इज पॉइंट A, suppose this is point B and this is point C. तर याच्यामध्ये आर्क AB आणि BC हे कॉन्ग्रुएंट आहेत. म्हणजे हा आर्क AB आणि आर्क BC दोन्ही 120 डिग्री आहेत. आणि आपल्याला असं दिलंय की यांच्यामध्ये कॉमन पॉइंट कुठलाच नाही A आणि C च्या मध्ये. मग ह्या सर्कलचे एकूण 3च आर्क्स होणार आहेत. एक तर पहिला आर्क होईल AB, दुसरा आर्क होईल BC, तिसरा AC. पैकी AB आणि BC प्रत्येकी 120 आहेत. म्हणजे या दोन्हीची जर ऍडिशन केली तर ती मिळेल 240. मग याच्यावरून AC आपण काढू शकतो. पूर्ण सर्कल त्याचं मेजर असणार आहे 360. मग AC चं जर मेजर आपल्याला काढायचं असेल तर त्या 360 मधून या दोन आर्कचे मेजर आपल्याला सबट्रॅक्ट करावं लागेल. सो 360 - 240 इट इज 120 डिग्री. म्हणजे AC सुद्धा 120 डिग्री असणार आहे. मग आता हे जर आपण 3 पॉइंट्स A, B, C जोडले तर प्रश्न असा आहे की हा ट्रायंगल ABC कोणत्या प्रकारचा आहे. मग इथं आर्क हे सेम आहेत 120 120 आणि AC सुद्धा 120 मिळाला आपल्याला. आपल्याकडे एक प्रॉपर्टी आहे, इफ देयर आर आर्क्स विथ इक्वल लेंथ और इक्वल मेजर्स करस्पॉन्डिंग कॉर्ड्स आर ऑल्सो कॉन्ग्रुएंट. म्हणजे त्यांच्याशी संबंधित असणारे ज्या करस्पॉन्डिंग कॉर्ड्स आहेत त्या सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे हे 3 आर्क्स AB, BC आणि AC तिन्ही इक्वल आहेत. त्याचा अर्थ त्यांच्याशी करस्पॉन्डिंग ह्या ज्या कॉर्ड्स आहेत AB, BC आणि AC त्या सुद्धा कॉन्ग्रुएंट असणार आहेत. मग हा ट्रायंगल आपल्याला ABC असा मिळतोय ज्याच्या तिन्ही साइड्स कॉन्ग्रुएंट आहेत. आणि ज्या ट्रायंगलच्या तिन्ही साइड्स कॉन्ग्रुएंट असतात त्याला आपण म्हणतो इक्विलॅटरल ट्रायंगल. सो दिस इज एन इक्विलॅटरल ट्रायंगल. तर हे अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. पुढचा प्रश्न बघू. आता ह्या सर्कलवर एवढे प्रश्न आहेत. आता पुढचा टॉपिक जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन. तर त्याच्यावर आधारित काही प्रश्न बघू. So this is the first question. The number of tangents that can be drawn to a circle at a point on the circle is ... म्हणजे सर्कल आपल्याला एक दिलेला आहे आणि त्या सर्कलवर एक पॉइंट दिला आहे. तर त्या सर्कलवरून किती टँजंट काढू शकतो. तर आपल्याला माहिती आहे की सर्कलवर दिलेल्या पॉइंट मधून आपण एक आणि एकच फक्त टँजंट काढू शकतो. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. यामध्ये जास्त काही विचार करायचा प्रश्न नाही. पुढचा प्रश्न, द मॅक्झिमम नंबर ऑफ टँजंट्स दॅट कॅन बी ड्रॉन टू सर्कल फ्रॉम अ पॉइंट आउटसाइड द सर्कल. आता इथं हा सर्कल आहे त्याच्या बाहेर एक पॉइंट दिला, ह्याच्यामधून किती टँजंट काढू शकतो. तर या पद्धतीने ही एक आणि ही 2, एकूण 2 टँजंट्स काढू शकतो. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस वन. तिसरा क्वेश्चन असा आहे, ट्रायंगल ABC सिमिलर टू ट्रायंगल PQR. हे 2 ट्रायंगल्स सिमिलर आहेत. आपल्याला जिओमेट्रिक कन्स्ट्रक्शन मध्ये 2 सिमिलर ट्रायंगलची कन्स्ट्रक्शन करायचा पण प्रश्न आहे. तर त्याच्यासाठी 2 सिमिलर ट्रायंगल्स दिलेत आणि AB डिवाइडेड बाय PQ इज गिवन टू बी 7/5. असं जर असेल तर हे खाली 4 ऑप्शन दिलेत. ट्रायंगल ABC इज बिगर. ABC हा मोठा ट्रायंगल आहे. ट्रायंगल PQR इज बिगर. बोथ ट्रायंगल्स विल बी इक्वल, कॅनॉट बी डिसाइडेड. तर हे 4 मधलं कुठलं स्टेटमेंट बरोबर आहे असा प्रश्न. मग इथं AB डिवाइडेड बाय PQ हे जे प्रपोर्शन आहे त्यामधला मोठा भाग कोणता आहे तर 7/5 मधला मोठा भाग 7 आहे, विच रिप्रेझेंट्स द साइड ऑफ और प्रपोर्शन ऑफ AB. मग AB ही साइड कोणाची आहे तर ट्रायंगल ABC ची. मग ज्या ट्रायंगलची साइड मोठ्या प्रपोर्शन मध्ये आहे तो ट्रायंगल मोठा असणार आहे. सो ट्रायंगल ABC इज बिगर. ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. ओके, तर ह्या जिओमेट्रिक कन्स्ट्रक्शन मध्ये एवढेच प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये जास्त स्कोप नसतो MCQ ला. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा टॉपिक कोऑर्डिनेट ज्योमेट्री.
त्याच्यावर आधारित हा पहिला क्वेश्चन. सेगमेंट AB इज पॅरलल टू y axis and coordinates of point A are 1 3. Then the coordinates of B can be. एक आपल्याला कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम वर एक सेगमेंट दिलाय AB which is parallel to y axis. So this is y axis, this is x axis. तर हा सेगमेंट AB आपल्याला दिलेला आहे. यामधले A चे कोऑर्डिनेट दिलेत 1 3. म्हणजे A चा x कोऑर्डिनेट 1 आणि y कोऑर्डिनेट 3. म्हणजे A वरून जर x ऍक्सिस वर परपेंडिक्युलर टाकला तर आपल्याला 1 मिळणार, y ऍक्सिस वर परपेंडिक्युलर टाकला तर 3 मिळणार. तर आपल्याला प्रश्न असा विचारलाय की ह्या चार पैकी B चे कोऑर्डिनेट्स कोणते असू शकतात. मग आपल्याला एवढंच ठरवायचं की कोणते असू शकणार नाहीत. जर हा सेगमेंट AB y ऍक्सिसला पॅरलल असेल तर त्याचा एक कोऑर्डिनेट जो आहे x कोऑर्डिनेट तो सेम असणार आहे. म्हणजे हा सेगमेंट AB याच्यावर आपण कितीही पॉईंट घेतले तरी त्याचा x कोऑर्डिनेट सेमच असणार आहे. मग इथे A चा x कोऑर्डिनेट 1 आहे, B चा सुद्धा x कोऑर्डिनेट 1च असणार आहे. आता y कोऑर्डिनेट काय आहे तो आपण कोणताही घेऊ शकतो, y कोऑर्डिनेट कुठलाही बदलता असू शकतो. मग आपल्याला ही हिंट वापरायची या प्रश्नाचं उत्तर मिळवायला की हा जो B पॉइंट आहे त्याचा x कोऑर्डिनेट मात्र फिक्स असणार आहे, तो 1च असणार आहे. कारण AB हा सेगमेंट y ऍक्सिसला पॅरलल आहे. म्हणजे हा x ऍक्सिस वरून 1 या पॉइंट मधून जातोय, म्हणजे त्याचा एक कोऑर्डिनेट आपल्याला मिळाला. मग आता ह्या चार पैकी असा कोणता पॉइंट आहे ज्याचा x कोऑर्डिनेट 1 आहे एवढंच ठरवायचं. 3 1 मध्ये x कोऑर्डिनेट 1 नाही, 5 3 मध्ये नाही, 3 0 मध्ये नाही, D मध्ये मात्र तो आहे. D चा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये x कोऑर्डिनेट 1 दिलाय आणि y कोऑर्डिनेट -3 दिलाय. y कोऑर्डिनेट काही असू शकतो पण x कोऑर्डिनेट मात्र त्याचा 1 पाहिजे. तर हे असं आपल्याला फक्त ऑप्शन डी मध्ये दिसतंय. सो ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. त्यामुळे बी चे कोऑर्डिनेट्स -1 3 असू शकतात. इतर 3 असू शकणार नाहीत कारण तिथं x कोऑर्डिनेट आपल्याला 1च पाहिजे होता. पुढचा प्रश्न. आउट ऑफ द फॉलोइंग पॉइंट डॉट डॉट लाईज टू द राईट ऑफ द ओरिजिन ऑफ द x ऍक्सिस. इथं कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम ज्याच्यामध्ये हा y ऍक्सिस, दिस इज x ऍक्सिस. तर आपल्याला असं विचारले की ह्या चार पॉइंट पैकी कोणता पॉइंट x ऍक्सिसच्या ओरिजिन, इथं ओरिजिन आहे, त्या ओरिजिनच्या x ऍक्सिसच्या उजव्या बाजूला पाहिजे. आता एक एक पॉइंट आपण बघूया. ह्याच्यामध्ये -2 0 याचा x कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, म्हणजे तो निगेटिव्ह याचा अर्थ तो लेफ्ट साइडला असणार आहे. त्यामुळे हे उत्तर आपलं असू शकणार. B0 2 0 x कोऑर्डिनेट 0 आहे, म्हणजे तो बरोबर ओरिजिनवर असणार आहे. तसाही प्रश्न विचारलेला नाही आपल्याला, त्यामुळे ते उत्तर असणार नाही. 2 3 तर 2 3 मधला 2 हा x ऍक्सिस वर पॉझिटिव्ह डिरेक्शन मध्ये आहे, म्हणजे ह्या बाजूला 2 मिळणार आहे आणि y ऍक्सिस म्हणजे वर कुठेतरी आपल्याला मिळणार आहे. तर हा पॉइंट मात्र इथे असू शकतो. या राईट हँड ओरिजिनच्या राईट हँड साइडला पॉइंट C असू शकतो कारण त्याचा x कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह 2 आहे जो इथे कुठेतरी असणार आहे. त्यामुळे हा एकच पॉइंट आपल्याला असा दिसतोय की जो ओरिजिनच्या राईट हँड साइडला आहे आणि तो x ऍक्सिस ऑन द x ऍक्सिस असा प्रश्न विचारला. पण तो हा 2 3 हा जो पॉइंट आहे तो x ऍक्सिस वर नसणार आहे, तो वर इथे कुठेतरी असणार आहे. आपल्याला x ऍक्सिस वरचा पॉइंट पाहिजे. त्यामुळे इथं ऑप्शन डी हे उत्तर बरोबर येईल कारण 2 0 हा पॉइंट इथं आपल्याला मिळणार आहे जो ओरिजिनच्या राईट हँड साइडला सुद्धा आणि x ऍक्सिस वर सुद्धा आहे. कारण तो x ऍक्सिस वर असल्यामुळे त्याचा y कोऑर्डिनेट आपल्याला मिळाला आहे 0. सो ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन बघू. डिस्टन्स ऑफ पॉइंट -3 4 फ्रॉम ओरिजिन इज 7 1 5 -5. आपल्याला डिस्टन्स काढायचं आहे, म्हणजे डिस्टन्स फॉर्म्युला काढायचा आहे. तो डिस्टन्स फॉर्म्युला वापरायचा आपल्याला. मग इथं हा पॉइंट दिलाय त्याला आपण म्हणूया x1 y1. त्यांना आपण x1 y1 नाव देऊया आणि ओरिजिन पासूनचं अंतर काढायचं. त्यामुळे ओरिजिनचे जे कोऑर्डिनेट्स आहेत, ओरिजिनचे कोऑर्डिनेट्स आपल्याला माहिती आहेत ते असतात 0 0. त्याला नाव देऊया x2 आणि y2. मग फॉर्म्युला काय? डिस्टन्स फॉर्म्युला y2 - y1 ब्रॅकेट स्क्वेअर, ही रिव्हिजन पण होईल आपली, प्लस x2 - x1 ब्रॅकेट स्क्वेअर, किंवा उलट पण लिहू शकतो x2 - x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 - y1 ब्रॅकेट स्क्वेअर असे लिहू शकतो. मग y2 म्हणजेच काय? √2 -4 y1 इज 4 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस x2 इज 0 minus x1 is -3, so -3 should be in bracket square.
that is equal to 0 minus 4, that's minus 4 bracket square, plus 0 minus minus will become plus 3, so 0 plus 3, that's 3 bracket square, that is equal to minus 4 square, that is 16, plus minus 3 square is 9, so under root 16 plus 9, that's 25, and square root of 25 is 5. So distance between the point minus 3, 4 and the origin is 5, which is given at option C. So option C is the correct alternative for this question. Okay. There is another question which is based on the slope of the line. Question is, a line makes an angle 30 degree with the positive direction of x-axis. So the slope of the line is 1 by 2, root 3 by 2, 1 by root 3 or root 3. हा कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम जर आपल्याकडे असेल तर आपल्याला असं दिले की एक लाईन इथं अशी आहे जी पॉझिटिव्ह डिरेक्शनशी एक्स ॲक्सिसच्या पॉझिटिव्ह डिरेक्शनशी अँगल करते 30 डिग्री. तर हा अँगल 30 डिग्री आहे, त्याला आपण थीटा असं नाव दिलेलं आहे. आणि जर आपल्याकडे हा अँगल असेल which line makes with positive direction of x-axis, then we can find its slope by the formula. Slope is denoted by letter m, that is equal to tan theta. तर या फॉर्म्युलाने आपण त्या लाईनचा स्लोप काढू शकतो. So just we have to replace theta by angle given to be which is 30 degree. So the slope of that line is tan 30. Tan 30 आपल्याला ट्रिग्नोमेट्रिक जे टेबल आहे त्याच्यावरून ही tan 30 त्याची व्हॅल्यू पाठ पाहिजे. सो व्हॅल्यू ऑफ tan 30 is 1 divided by root 3. So this is the slope of the line. आता इथे ट्रिग्नोमेट्रीचा विषय निघाला म्हणून की जे 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आहेत आणि त्याचे जे अँगल्स आहेत 0 डिग्री, 30 डिग्री किंवा 45 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री, तर त्यांच्या व्हॅल्यूज एकूण 30 व्हॅल्यूज आपल्याला लक्षात ठेवायच्या, पाठ करायच्या. कारण तो चार्ट परीक्षेमध्ये दिलेला नसतो, आपल्याला त्या व्हॅल्यूज पाठ पाहिजे. तर तो चार्ट पाठ कसा करायचा त्याची एक सिंपल ट्रिक मी दिलेली आहे. या डिस्क्रिप्शन मध्ये कदाचित प्लेलिस्टची लिंक मी दिली, ती जरा चेक करा. ती जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला त्या सगळ्या व्हॅल्यूज पाठ करण्याची गरज नाही. एक सिंपल ट्रिक आहे ज्यानं तुम्ही तो चार्ट पूर्णच्या पूर्ण लक्षात ठेवू शकता, तो कधीच विसरणार नाही. तर ते एकदा चेकआउट करा. म्हणजे आपल्याला ट्रिग्नोमेट्रीवरचे बरेचसे प्रॉब्लेम किंवा अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स जिथे आपल्याला काही ठराविक रेशोच्या ठराविक अँगल्सच्या किमती घ्याव्याच लागतात, त्याशिवाय उदाहरण पुढे आपण सोडवू शकत नाही. तर ते तुम्हाला सहजपणे लक्षात राहील. पुढचा क्वेश्चन आता एवढेच क्वेश्चन आहेत या टॉपिकवर, कोऑर्डिनेट जिओमेट्रीवर. पुढचा टॉपिक आता ट्रिग्नोमेट्री. त्याच्यावर आधारित प्रश्न आपण बघू. पहिला आहे साइन थिटा इंटू कोसेक थिटा इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. आता आपल्याला माहिती आहे की साइन कोसेक दीज आर रेसिप्रोकल्स ऑफ इच अदर. आणि जर दोन रेसिप्रोकल्स असतील 1/2 and 2, हे रेसिप्रोकल्स आहेत एकमेकांचे, त्यांचं प्रोडक्ट 1 आहे. हे सुद्धा दोन रेसिप्रोकल आहेत, त्यामुळे त्यांचा प्रोडक्ट सुद्धा 1 असणार आहे. ऑप्शन ए. यामध्ये जास्त काही विचार करायचा प्रश्न आहे. पुढचा क्वेश्चन कोसेक 45. पुन्हा एकदा मग असा तो चार्ट तो आपल्याला माहिती पाहिजे. मग इथं आपण रिलेटिव्हली सुद्धा लक्षात ठेवू शकतो की साइन 45 ची व्हॅल्यू किती आहे. साइन 45 इज इक्वल टू 1/√2 अशी त्याची व्हॅल्यू आहे. आणि कोसेक जो आहे तो साइनचा रेसिप्रोकल आहे. मग 1/2 चा रेसिप्रोकल काय, 1/√2 चा रेसिप्रोकल काय, तर √2. सो द व्हॅल्यू ऑफ कोसेक 45 इज √2 विच इज गिवन ॲट ऑप्शन बी. तर इथे सुद्धा तो चार्ट आपल्याला पाठ पाहिजे ट्रिग्नोमेट्रिक रेशोचा वेगवेगळ्या अँगल्सचा. तर ह्या प्रश्नाची उत्तर आपण देऊ शकतो. पुढचा क्वेश्चन 1 plus tan square theta is equal to dot. We have the second trigonometric identity. 1 plus tan square theta is equal to sec square theta which is given at option C. त्यामुळे ऑप्शन सी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ह्या एका ट्रिग्नोमेट्रिक रेशोवरून काही ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा करता आल्या पाहिजे. कदाचित ह्याच ठिकाणी प्रश्न असा असता समजा, व्हॉट इज 1 sec square theta minus 1 is equal to question mark, असा सुद्धा प्रश्न असू शकतो. तर याच्यामध्ये काय करायचं, तर हे फक्त 1 त्या बाजूला सबस्टिट्यूट करायचं, त्या बाजूला न्यायचं आहे. तर +1 चे -1 होतील, म्हणजे sec square theta -1 ह्या बाजूला राहील tan square theta. तर हे आपल्याला ट्रान्सफॉर्म करता आलं पाहिजे. त्यामुळे आपण फक्त ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज लक्षात ठेवताना एकच लक्षात ठेवायची. त्याच्यामध्ये मग एखादी टर्म दुसऱ्या साईडला घेऊन त्याच्यामध्ये आपण बरेचसे ट्रान्सफॉर्मेशन्स करू शकतो. त्यामुळे ट्रिग्नोमेट्रिक जे आयडेंटिटीज आहेत त्या 3 फक्त लक्षात ठेवा. दिस इज द सेकंड वन. पहिली आहे sin square theta प्लस
कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 आणि तिसरी सुद्धा आपल्याला माहिती आहे की 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर थिटा. तर ह्या फक्त आयडेंटिटीज लक्षात ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये मग साईड आपण बदलू शकतो. म्हणजे ह्या पहिल्या ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीवरून जर कॉस स्क्वेअर आपण पलीकडे घेतलं तर त्याच्यावरून असंही लिहू शकतो की साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा. त्यामुळे असं ट्रान्सफॉर्मेशन त्यामध्ये होऊ शकतं किंवा उलट सुद्धा होऊ शकतं. साइन स्क्वेअर थिटा आपण त्या बाजूला जर घेतलं तर कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा असं आपण बदल करू शकतो. बेसिक आपल्याला ट्रिग्नोमेट्रिक ज्या आयडेंटिटीज आहेत 3 त्या मात्र पाठ करायच्या आहेत. हे सगळं पाठ करत बसायचं नाही. एकदा एक ट्रिग्नोमेट्रिक पाठ केली की त्याच्यावर मग साईड बदलून आपण त्याच्यावरून बरेचसे ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो, ते लक्षात ठेवू शकतो आणि त्यावर आधारित प्रश्न अशा पद्धतीनं परीक्षेला विचारले जाऊ शकतात आपल्याला. ओके, तर त्या 3 ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज आहेत त्या मात्र पाठ करायच्या. त्यात कन्फ्यूज व्हायचं नाही. 1 प्लस टॅन स्क्वेअर इज इक्वल टू सेक स्क्वेअर. तिथं आपल्याला असं डोक्यात आलं नाही पाहिजे की 1 प्लस सेक स्क्वेअर इज इक्वल टू टॅन स्क्वेअर आहे का. नाही, 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. पुढचा क्वेश्चन जो अगदी ऑब्वियस आहे. व्हेन वी सी at higher level from the horizontal line the angle formed is dot dot, angle of elevation, angle of depression, zero or straight line. म्हणजे तुम्ही समजा या जमिनीवर उभे आहात आणि इथून तुम्ही वरच्या दिशेला पाहतात, लाईन ऑफ विजन तुमची वरच्या दिशेला, तर हे ऑब्वियस आहे इट इज अँगल ऑफ इलिव्हेशन. ज्याला आपण वरून एखाद्या बिल्डिंग वरून किंवा एखाद्या टॉवर वरून खाली पाहत असतो त्यावेळेला तयार होतो तो अँगल ऑफ डिप्रेशन. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे अँगल ऑफ इलिव्हेशन. तर हे काही प्रश्न आपल्या टेक्स्टबुक मधले आपण इथे सोडवले. आता क्वेश्चन बँक मधले सुद्धा काही प्रश्न आहेत आपल्याकडे, तर त्यामधले काही प्रश्न आपण सोडवूया आता. ओके, पहिला टॉपिक झाला. ओके, सो दिस इज द फर्स्ट टॉपिक, सिमिलॅरिटी. तर त्यावर पहिला क्वेश्चन आपल्याला असा दिला, इफ ट्रायंगल एबीसी इज सिमिलर टू ट्रायंगल पीक्यूआर and AB is to PQ is equal to 3:4, then area of triangle ABC is to area of triangle PQR is equal to, म्हणजे हा दोन ट्रायंगल्स आहेत त्यांच्या एरियाचा रेशो किती असेल. जर दोन ट्रायंगल सिमिलर असतील तर पुढे कॅल्क्युलेशन पण करण्याची गरज नाही. त्यांचा एरियाचा रेशो आहे करस्पॉन्डिंग साइड्सच्या एरिया रेशोच्या स्क्वेअर इतका असतो. करस्पॉन्डिंग साइड 3:4 आहे, त्यांचा स्क्वेअर जर केला तर 9:16 हे लक्षात ठेवायचं. पण फक्त इथं एक कंडिशन आहे की हे दोन ट्रायंगल सिमिलर असले पाहिजे तरच आपण हे अशा पद्धतीने लिहू शकतो. त्यामुळे एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी as is to area of triangle PQR is equal to 9:16 which is given at option B. So option B is the correct alternative. आता इथं दुसराच त्याच्याच पुढचा पर्याय दिलाय 16:9. तर 16:9 हा वेगळा रेशो आहे, 9:16 हा वेगळा रेशो आहे. जर AB:4 AB:PQ हे 4:3 दिलं असतं तर आपलं उत्तर 16:9 असतं. जसा AB आणि PQ यांचा रेशो दिलाय तसाच आपल्याला एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी इज टू एरिया ऑफ ट्रायंगल पीक्यूआर त्याचा रेशो घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा स्क्वेअरचा रेशो घ्यायचा. सो इट इज 9:16. पुढचा क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी. आपल्याला माहिती आहे की सिमिलॅरिटीचे टेस्ट तीनच आहेत, AA, SAS आणि SSS. SAA अशी कुठली टेस्ट नाहीये सिमिलॅरिटीची, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर आहे SAA. कारण प्रश्न आपल्याला असा विचारलाय, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी. So SAA is not a test of similarity. So this is our answer. What's the question? These two triangles are given to be similar. Triangle XYZ is similar to triangle PQR. आणि आपल्याला असं विचारलंय, असं दिलंय की area of triangle XYZ is equal to 25 centimeter square. Area of triangle PQR 4 centimeter square. What is XY is to PQ? मग हे जे आहे हे दोन रेशो जे आहे, area of triangle XYZ divided by area of triangle PQR that is equal to, हे दोन ट्रायंगल सिमिलर असल्यामुळे यांच्या एरियाचा रेशो करस्पॉन्डिंग साइड्सच्या स्क्वेअर इतका असणार आहे.
सो इट इज xy डिवायडेड बाय pq ब्रॅकेट स्क्वेअर, किंवा असे लिहू शकतो याला xy स्क्वेअर डिवायडेड बाय pq स्क्वेअर. मग आता इथं xy डिवायडेड बाय pq ब्रॅकेट स्क्वेअर दिला, xy डिवायडेड बाय pq आपल्याला विचारलेला आहे. एरिया ऑफ ट्रायंगल xyz 25 दिले, एरिया ऑफ ट्रायंगल pqr 4 दिले, that is equal to xy divided by pq ब्रॅकेट स्क्वेअर. आता xy डिवायडेड बाय pq ब्रॅकेट स्क्वेअर नको आपल्याला, xy डिवायडेड बाय pq पाहिजे, म्हणजे हा स्क्वेअर नको. मग स्क्वेअर रूट जर घेतलं तर 25 चं स्क्वेअर रूट 5 डिवायडेड बाय 4 चं स्क्वेअर रूट 2, that is equal to xy divided by pq. आणि xy divided by pq म्हणजेच 5 is to pq, which is xy divided by pq, that means xy is to pq and xy is to pq is equal to 5 by 2 म्हणजेच 5 is to 2. तर 5 is to 2 हे आपल्याला दिसते ऑप्शन सी मध्ये. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुन्हा एकदा इथं पहिला पर्याय त्याच्या अगोदर आपल्याला असा दिला 2 is to 5, तर इथं कन्फ्युज व्हायचं नाही. आपला जो रेशो, ज्या रेशो मध्ये फर्स्ट टर्म 5 आहे तेच आपलं उत्तर असणार. पुढचा क्वेश्चन, रेशो ऑफ एरियाज ऑफ टू सिमिलर ट्रायंगल्स इज 9:25. डॉटेड इज द रेशो ऑफ देअर करस्पॉन्डिंग साइड्स. सिमिलर ट्रायंगल्स म्हणले त्यांच्या एरियाचा रेशो दिलाय, त्यांच्या साइडचा विचारलाय, म्हणजे ह्याचा स्क्वेअर रूट हा त्यांच्या साइडचा रेशो असणार आहे. मग 9 चा स्क्वेअर रूट 3, 25 चा स्क्वेअर रूट 5. सो द रेशो ऑफ देअर करस्पॉन्डिंग साइड्स इज 3:5. हे आपल्याला दिले ऑप्शन बी मध्ये. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन, ट्रायंगल ABC is similar to triangle DEF. Angle A is equal to 45 degree, angle E is equal to 35 degree. What is angle B? तर आता अँगल ABC आणि DEF हे सिमिलर दिलेले. क्वेश्चन काय विचारलाय? B चं मेजर किती? मग B चा करस्पॉन्डिंग अँगल कोणता? तर E, जो आपल्याला दिला इथे 35 डिग्री. And we know that if two triangles are similar, their corresponding angles are congruent. Corresponding angles त्यांचे congruent असतात. मग जो अँगल बीच असणार आहे तोच ईच असणार आहे मेजर, किंवा जे ईच असेल मेजर तेच बीच असणार आहे. मग ईचं मेजर आपल्याला दिले 35, बीचं सुद्धा 35 असणार आहे. सो ऑप्शन बी, वेअर इट इज गिवन टू बी 35 डिग्री. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस वन. आता प्रश्न इथं असा म्हणत येईल की मग अँगल ए इज इक्वल टू 45 कशासाठी दिले? तर ते मुद्दाम आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे. त्यामुळे कन्फ्यूज आपण व्हायचं नाही. आपण आपल्या नेहमीच्या मेथडनं जायचं की दोन ट्रायंगल सिमिलर म्हणजे त्याचे करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट असायला पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, इन फिगर इट इज गिवन दॅट इन ट्रायंगल ABC DE इज पॅरलल टू BC. एका ट्रायंगल मध्ये एक साइड किंवा एक लाईन सेगमेंट ट्रायंगलच्या एका साइडला पॅरलल आहे असं आपल्याला दिलेलं असलं की लक्षात ठेवायचं की आपल्याला बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम वापरायचा. सो बाय BPT वी हॅव two segments made on side AB, that is AD and BD. If we take the ratio of these two, AB divided by DB, आणि दुसऱ्या साइडवर तयार झालेले दोन रेशो, दोन साइड्स कोणत्या? तर AE आणि EC. So we have AE divided by EC. So by basic proportionality theorem, these two ratios are equal. आपल्याला प्रश्न एवढाच विचारलाय की ह्या चार पैकी आयडेंटिफाय आपल्याला करायचं की करेक्ट स्टेटमेंट कोणता आहे. तर AD डिवाइडेड, सॉरी इट्स नॉट AB, AD divided by DB is equal to AE divided by EC. हे आपल्याला या चार पैकी कुठे दिसते? तर ऑप्शन डी मध्ये दिसते. सो ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. कारण बाकीच्या ठिकाणी जर आपण पाहिलं की AD divided by DB is equal to AE divided by AC दिले, तर तिथे AC नको आहे, EC पाहिजे. थोडासा बदल करून हे बाकीचे तीन स्टेटमेंट्स दिलेले आहेत. पण आपल्याला हे परफेक्ट असंच पाहिजे, तरच इथं आपण BPT नुसार लिहू शकतो, which is given at option D. पुढचा क्वेश्चन, triangle XYZ is similar to triangle PQR, then XY divided by PQ is equal to YZ divided by QR is equal to question mark. मग हे जर दोन ट्रायंगल सिमिलर असतील तर त्यांच्या साइड्स, करस्पॉन्डिंग साइड्स प्रोपोर्शन मध्ये असतात. इफ टू ट्रायंगल्स आर सिमिलर, देअर करस्पॉन्डिंग साइड्स आर इन प्रोपोर्शन अँड देअर करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. तर असा हा प्रश्न असतो. मग इथं ह्याच्या करस्पॉन्डिंग साइड्स कोणत्या? तर पहिली पेअर XY, त्याची करस्पॉन्डिंग साइड कोणती होईल? तर PQ. सो XY डिवाइडेड बाय PQ इज इक्वल टू दुसरी करस्पॉन्डिंग साइड YZ, म्हणजे दुसरा आणि तिसरा व्हर्टेक्स आपण घेतलाय, त्याची करस्पॉन्डिंग साइड कोणती होईल? QR. सो YZ डिवाइडेड बाय QR.
आणि तिसरं राहिलं काय आता, एक्स झेड डिवायडेड बाय एक्स झेड ची करस्पॉन्डिंग साइड पी आर. आणि ह्या क्वेश्चन मध्ये ह्या दोन पहिल्या साइड्स ज्या आहेत त्यांचा रेशो दिलाय एक्स वाय बाय पी क्यू इज इक्वल टू वाय झेड बाय क्यू आर. तिसरं काय असणार आहे तर एक्स झेड बाय पी आर हे असणार या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी. आता हा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय, एक्स झेड बाय पी आर, तर तो ऑप्शन ए मध्ये दिसतोय. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा प्रश्न, पुन्हा एकदा दोन सिमिलर ट्रायंगल्सच्या अँगल्सची प्रॉपर्टी आपल्याला इथे वापरायची. ट्रायंगल ABC is similar to triangle LMN. Angle A is equal to 60. What is angle L? मग आता अँगल A त्याचा करस्पॉन्डिंग अँगल आहे L. मग हे दोन ट्रायंगल सिमिलर आहे, त्याचा अर्थ हे दोन ट्रायंगल्सचे मेजर अँगलचे मेजर सेम पाहिजे. मग A अँगल जितका आहे तितकाच L असणार आहे. A चा अँगल 60 डिग्री दिले, त्यामुळे L चा सुद्धा असणार 60 डिग्री. ऑप्शन बी. पुढचा क्वेश्चन, these two triangles are similar. Triangle DEF is similar to triangle XYZ. And it is given that DE divided by XY, ही DE साइड त्याची करस्पॉन्डिंग साइड XY त्यांचा रेशो हा दिलाय इक्वल FE डिवायडेड बाय YZ. मग ही साइड FE त्याची करस्पॉन्डिंग साइड YZ. तर ह्या साइड्स प्रपोर्शन मध्ये आहेत. याचा अर्थ काय, तर ह्या दोन साइड्स प्रपोर्शन मध्ये आहेत. आणि काय दिले, अँगल E इज कॉन्ग्रुएंट टू अँगल Y. मग ह्या ज्या दोन साइड्स आहेत DE आणि EF त्यांच्या मधला अँगल आहे E, आणि दुसऱ्या ट्रायंगल साठी XY आणि YZ त्यांच्या मधला अँगल आहे Y, हे कॉन्ग्रुएंट आहे. मग आपल्याला इथे स्पष्ट दिसते की दोन साइड्स आहेत त्यांच्या मधला अँगल आहे. सो दीज टू ट्रायंगल्स आर सिमिलर बाय SAS टेस्ट. तर प्रश्न असाच विचारलाय, डॉट डॉट टेस्ट गिव्स सिमिलरिटी बिटवीन ट्रायंगल DEF अँड ट्रायंगल XYZ. हे चार ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये SAS ऑप्शन बी मध्ये आपल्याला दिसतोय. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन, BD is equal to 8, BC is equal to 12. BD 8 दिले, BC 12 दिले. Then what is the area of triangle ABC divided by area of triangle ABD? तर हे जे दोन ट्रायंगल्स आहेत, ट्रायंगल ABC and ट्रायंगल ABD, त्यांचा एरिया, त्यांचा रेशो आपल्याला विचारला. आता हे ट्रायंगल सिमिलर नाहीत हे नीट लक्षात घ्या. आपण बऱ्याचदा परीक्षेमध्ये गोंधळ करतो. सिमिलर ट्रायंगल आणि सिमिलर नसताना सुद्धा आपण त्यांचा स्क्वेअरचा रेशो, साइडच्या रेशोचा स्क्वेअर घेतो. तर तो साइडच्या रेशोचा स्क्वेअर तेव्हाच घ्यायचा जर ते ट्रायंगल सिमिलर असतील. तर इथं हे दोन ट्रायंगल सिमिलर दिलेले नाही, आपल्याला फक्त या दोन ट्रायंगल्सचा रेशो काढायचा. सर्वात पहिल्यांदा सिमिलरिटी टॉपिक मध्ये आपल्याला ही प्रॉपर्टी आहे की जर दोन ट्रायंगल्स दिलेले असतील तर त्यांच्या एरियाचा रेशो त्यांच्या करस्पॉन्डिंग साइड, करस्पॉन्डिंग बेस आणि करस्पॉन्डिंग हाईटच्या प्रोडक्ट इतका असतो. ह्या दोन ट्रायंगलसाठी म्हणजे या डायग्राम मध्ये आपण बघूया, ABC म्हणजे हा मोठा ट्रायंगल आहे आणि ABD म्हणजे हा लहान ट्रायंगल आहे. तर या दोन ट्रायंगल्स मध्ये आपल्याला सिमिलर प्रॉपर्टी काय दिसते, तर या दोन्ही ट्रायंगल्सची हाईट जी ती सेम आहे. कारण A मधून जर आपण एक परपेंडिक्युलर टाकली या BC वर, तर ही समजा याला आपण नाव देऊया AE. तर AE ही ट्रायंगल ABC ची हाईट असणार आहे, त्याच पद्धतीनं ती ट्रायंगल ABD ची सुद्धा हाईट असणार आहे. म्हणजे यांची हाईट इक्वल आहे, कॉमन आहे. असं जर असेल दोन ट्रायंगल्स त्यांची हाईट सेम आहे, तर त्यांचा जो एरिया आहे त्यांचा रेशो त्यांच्या करस्पॉन्डिंग बेसिसवर अवलंबून असतो. मग ट्रायंगल ABC चा बेस कोणता आहे, ट्रायंगल ABC मध्ये ABC चा बेस आहे BC डिवायडेड बाय ABD चा बेस ज्याच्यावर हाईट आपण काढलेली आहे तो म्हणजे BD. सो ट्रायंगल ABD चा बेस होईल BD. BC ची लेंथ दिलेली आपल्याला 12, BD ची लेंथ दिलेली 8. याला जर भाग घालवला तर 4 2 8, 4 3 12. सो 3/2 मीन्स 3:2. हा ऑप्शन दिलाय बी मध्ये. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. हाच प्रश्न क्वेश्चन 1B मध्ये किंवा 2A मध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. इथे ही प्रॉपर्टी आपण वापरली, एरियाज रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स हुज हाईट इज सेम और हाईट इज इक्वल. कदाचित बेस सेम असणारी एखादी प्रॉपर्टी असेल, त्याच्यावर आधारित एखादा क्वेश्चन असेल, तो सुद्धा विचारला जाऊ शकतो. तर हे काही प्रश्न आहेत सिमिलरिटी या टॉपिकवर. पुढचा टॉपिक पायथागोरस थिअरम. त्यातला हा पहिला प्रश्न, आउट ऑफ द गिवन ट्रिपलेट्स विच इज द पायथागोरियन ट्रिपलेट. हा क्वेश्चन झालाय बऱ्याचदा. आपण अगदी सिंपल ट्रिपलेट दिले 3 4 5, बेसिक आहे अगदी. इट इज द पायथागोरियन ट्रिपलेट. पुढचा प्रश्न असा आहे, आउट ऑफ द गिवन ट्रिपलेट विच इज नॉट अ पायथागोरियन ट्रिपलेट. 5 12 13 जसं मग सांगितलं, इट इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. 8
15, 17 it is a Pythagorean triplet. 24, 25, 7 it is a Pythagorean triplet. हा मात्र Pythagorean triplet नाही. 7, 8, 15. So this is our answer. कारण हा Pythagorean triplet नाही. या चारपैकी कोणता Pythagorean triplet नाही असा प्रश्न होता. So this is our answer. पुन्हा एकदा Pythagorean triplet वर प्रश्न. Out of the given triplets, which is not a Pythagorean triplet? So 9, 40, 41, it is a Pythagorean triplet. 11, 60, 61, it is a Pythagorean triplet. 6, 8, 10, it is a Pythagorean triplet. But 6, 14, 15 हा मात्र Pythagorean triplet नाही. त्यामुळे हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा क्वेश्चन. इन अ राईट अँगल, हा रिपीट झालाय, मगाशीच आपण टेक्स्टबुक क्वेश्चन मध्ये हा सोडवलेला आहे. पुढे घेऊ. Rectangle having length of side is 12 and length of a diagonal is 20. What is the length of other side? एक रेक्टँगल दिलाय आपल्याला, त्याच्यामध्ये दोन साइड्स दिलेले आहेत. लेंथ ऑफ साइड, लेंथ दिली याची 12 आणि याच्या डायगोनलची लेंथ दिली 20. आणि प्रश्न विचारलाय की अदर साइड, याची अदर साइड म्हणजे राहिली आहे ब्रेड किती असेल असा प्रश्न विचारला. मग ह्याला समजा आपण ABCD असं नाव दिलं तर हा रेक्टँगल असल्यामुळे याचा प्रत्येक अँगल 90 डिग्री असणार आहे. मग अँगल बी सुद्धा 90 डिग्री असेल. म्हणजे हा जो ट्रायंगल आहे ABC तो राईट अँगल ट्रायंगल आपल्याला मिळेल. त्या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपण पायथागोरस थिओरम वापरू शकतो. अँड बाय दॅट वी कॅन राईट AC स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर. आता फक्त व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करायचे आहेत. AC म्हणजेच 20 स्क्वेअर इज इक्वल टू AB which is the other side of the rectangle which we have to find plus BC is 12, so 12 square. So 20 square is 400 आणि 12 square 144. जर ह्या बाजूला घेतले तर minus 144 होईल. That is equal to AB square. 400 minus 144 it is 256. That is equal to AB square. AB ची लेंथ काढायची, दोन्ही बाजूला स्क्वेअर रूट जर घेतलं तर स्क्वेअर रूट ऑफ 256 is 16 is equal to AB, that is AB is equal to 16. हा आपल्याला ऑप्शन दिलाय डी मध्ये. सो ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा प्रश्न. पुन्हा एकदा आणखी एक प्रश्न हा डायगोनल ऑफ अ स्क्वेअर अँड साइड ऑफ अ स्क्वेअर यावर आधारित आहे. इफ द लेंथ ऑफ अ डायगोनल ऑफ स्क्वेअर इज √2, व्हॉट इज द लेंथ ऑफ ईच साइड? इथं पुन्हा एकदा हे रिलेशन वापरायचं आहे. The relation between diagonal of a square and side of a square, and the relation is diagonal is equal to √2 into side of a square. इथे diagonal of a square is given to be √2. Diagonal √2 दिलेला, that is equal to √2 into side. मग यातले एक √2 दुसऱ्या बाजूला घेतलं तर डिनॉमिनेटरला जाईल, म्हणजे ते दोन्ही √2 एकमेकाला निघून जाईल, एकचा भाग जाईल. So 1 by 1 that is 1 is equal to side. So side of that square is 1, which is given at option C. So option C is the correct answer for this one. पुढचा क्वेश्चन आपल्याला असा दिलाय. If length of both diagonals of a rhombus are 60 and 80, what is the length of side? एक rhombus दिलाय. एक rhombus आपल्याला काढून घ्यावं लागेल. So suppose this is a rhombus with names A, B, C, D. All the sides are congruent. याच्यात दोन डायगोनल्स आहेत, एक आहे AC आणि दुसरा आहे BD. सपोज दे इंटरसेक्ट ॲट पॉइंट M. तर यांच्या दोन्ही डायगोनल्सची लेंथ दिली 60 आणि 80. आता आपल्याला दिसते की AC डायगोनल लहान आहे आणि BD डायगोनल मोठे आहे, म्हणजे AC ची लेंथ 60 असली पाहिजे आणि BD ची लेंथ 80 असली पाहिजे. We have one property of diagonals of a rhombus. Diagonals of a rhombus are perpendicular bisectors of each other. म्हणजे ते एकमेकाला जिथे इंटरसेक्ट करतात तिथं 90 डिग्री तयार होतो आणि ते दोन्ही डायगोनल्स एकमेकांना डिव्हाइड करतात, इक्वली डिव्हाइड करतात. ते बायसेक्ट इच अदर. मग AC चे दोन समान भाग केले तर त्यातला एक AM असेल, एक CM असेल. मग AC ची लेंथ 60 आहे, त्याचे दोन समान भाग केले तर AM 30 होईल, CM सुद्धा 30 होईल. त्याच पद्धतीने BD जो 80 आहे, विच इज अ ग्रेटर डायगोनल, लार्जर डायगोनल, तर त्याचे सुद्धा दोन समान भाग होतील 40-40. म्हणजे BM 40 होईल, DM 40 होईल, म्हणजे DM ची लेंथ होईल 40. आता हा ट्रायंगल जर आपण घेतला AMD, विच इज अ राईट अँगल ट्रायंगल. मग राईट अँगल ट्रायंगल याचा अर्थ इथं आपण थिओरम ऑफ पायथागोरस वापरू शकतो. बाय दॅट वी कॅन राईट हायपोटेन्यूज स्क्वेअर. आता ह्या ट्रायंगल मध्ये साइड अपोजिट टू 90 डिग्री म्हणजेच AD हायपोटेन्यूज झाली. सो वी हॅव हिअर AD स्क्वेअर इज इक्वल टू AM स्क्वेअर प्लस DM स्क्वेअर. मग AD म्हणजेच साइड ऑफ अ रॉम्बस.
जी काही लेंथ एडीची येईल ती त्या रॉम्बसच्या सगळ्या साइड्सची येणार आहे. त्यामुळे एडी आपल्याला काढायचं आहे. मग एम ची लेंथ आपण काढली इथं 30 त्याचा स्क्वेअर प्लस डीएम ची लेंथ काढलेली आहे 40 त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू 30 स्क्वेअर 900 40 स्क्वेअर 1600. So 900 plus 1600 it's 2500. That is equal to AD square. आपल्याला AD ची लेंथ पाहिजे. स्क्वेअर रूट जर दोन्ही बाजूला घेतलं तर AD is equal to square root of 2500 is 50. So the side of rhombus, that rhombus is 50. आपल्याला हे कुठे दिले तर ऑप्शन बी मध्ये. So option B is the correct alternative for this question. पुढचा एक क्वेश्चन बघूया. Length of sides of a triangle are ABC and A square plus B square is equal to C square. Which type of triangle it is? मग अशा क्वेश्चन झाला आपला सोडून. जर असं दिलेलं असेल की एका कुठल्या तरी साइडचा स्क्वेअर हा उरलेल्या दोन साइड्सच्या स्क्वेअरच्या सम इतका असेल तर तो राईट अँगल ट्रायंगलच असतो. सो ऑप्शन डी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस. हा क्वेश्चन मगाशी झालाय, हा रिपीट झालाय. त्यावर नको, पुढचा आपण क्वेश्चन घेऊया. डायगोनल ऑफ अ स्क्वेअर हा सुद्धा क्वेश्चन मगाशी झाला. डायगोनल ऑफ स्क्वेअर इज 10 रूट 2 देन इट्स पेरिमीटर इज. मगाशी सोडवला आपण प्रश्न 40 येतं. हा क्वेश्चन झालाय. आउट ऑफ द ऑल नंबर्स गिवन डेट्स विच इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. ह्या चारपैकी कोणती पायथागोरियन ट्रिपलेट आहे असा प्रश्न विचारला. तर 15 8 17 हा पायथागोरियन ट्रिपलेट आहे, कारण याच्यामध्ये 17 चा स्क्वेअर केला तर 289 येतो आणि या दोन संख्या ज्या आहेत त्यांच्या स्क्वेअरची सम जर केली म्हणजे 15 चा स्क्वेअर 225 प्लस 8 चा स्क्वेअर 64 225 प्लस 64 289. तर इथं आपल्याला असं मिळतं की लार्जेस्ट नंबरचा स्क्वेअर हा उरलेल्या दोन नंबर्सच्या स्क्वेअर्सच्या सम इतका आहे. सो इट इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. सो ऑप्शन ए इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. तर हे काही प्रश्न होते जे पायथागोरियन ट्रिपलेटवर आधारित आपल्याला विचारले जाऊ शकतात किंवा ह्या पद्धतीचे प्रश्न MCQ प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. पुढचा क्वेश्चन, आता पुढचा टॉपिक आहे आपला सर्कल. प्रश्न असा आहे, 2 सर्कल्स. हा क्वेश्चन मगाशी झाला, रिपीट होतो. हा पण टेक्स्ट बुक मध्ये आहे आपला प्रश्न. हा सुद्धा मगाशी आपण रिपीट घेतलेला आहे. A circle touches all sides of a parallelogram, then that parallelogram must be a rhombus. तो स्क्वेअर असू शकत नाही, कारण स्क्वेअर असण्यासाठी एक स्पेशल कंडिशन त्या पॅरलोग्राम साठी असायला लागते, ती म्हणजे त्याचा प्रत्येक अँगल 90 डिग्री असावा लागतो. पण रॉम्बस साठी तशी काही अट नाही. त्याचा अर्थ जर सर्कल एखादा असेल जे त्या पॅरलोग्रामच्या सगळ्या साईडला टच करत असेल तर तो रॉम्बसच असतो. हा पण प्रश्न झालेला आहे, हाही क्वेश्चन झालेला आहे, टेक्स्ट बुक मध्ये होता तो. हा पुढचा प्रश्न. How many circles can be drawn passing through 3 non-collinear points? आपल्याला non-collinear points पहिल्यांदा माहिती पाहिजेत. हे 3 non-collinear points आहेत. तर याच्यामधून आपण किती सर्कल काढू शकतो? तर ह्या 3 non-collinear points जर आपण जोडलं तर आपल्याला एक ट्रायंगल मिळतो आणि ट्रायंगलच्या तिन्ही व्हर्टायसेस मधून एकच सर्कल जातं ज्याला आपण म्हणतो सर्कम सर्कल. त्यामुळं one and only one unique circle can be drawn. असं ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. नॉन कोलिनर पॉइंट्स याचा अर्थ ते एका रेषेवर नाही. मग एका रेषेवर नसतील तर त्यांचा ट्रायंगल तयार होतो आणि त्या ट्रायंगलच्या तिन्ही व्हर्टायसेस मधून जाणारं एकच सर्कल आपल्याला काढता येतं, which is called as सर्कम सर्कल. सो डी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन. 2 circles of radii 5.5 cm and 4.2 cm touch each other externally. Find the distance between their centers. If 2 circles are touching externally and if we have to find the distance between their centers, then we have to add those radii. हे लक्षात ठेवायचं. जर एक्सटर्नली टचिंग सर्कल्स असतील तर दिलेल्या रेडियसची बेरीज करायची आणि इंटरनली टचिंग सर्कल्स असतील आणि आपल्याला त्यांच्यामध्ये अंतर काढायचं असेल तर त्यांची करायची वजाबाकी. इथे एक्सटर्नल टचिंग सर्कल्स दिलेत त्यामुळे ह्या दोन्हीची बेरीज करायची. 5.5 प्लस 4.2 यांची जर आपण ऍडिशन केली तर उत्तर मिळेल 9.7. So distance between their centers is 9.7. पुढचा क्वेश्चन. What is the measurement of angle inscribed in a semicircle? एखादा सेमी सर्कल आपल्याला दिला, सपोज दिस इज अ सर्कल आणि तो सेमी सर्कल करायचा असेल तर त्याच्या हा एक डायमीटर आपण काढला तर याच्यामध्ये इन्स्क्राइब्ड असलेला हा जो अँगल आहे तो
इट इज ऑलवेज अ राईट अँगल. राईट अँगल म्हणजे त्याचं मेजर 90 डिग्री असलं पाहिजे. त्यामुळं अँगल इन्स्क्राइब्ड इन अ सेमी सर्कल इज ऑलवेज अ राईट अँगल या प्रॉपर्टीनुसार त्या अँगलचे मेजर असणार 90 डिग्री. ऑप्शन ए. पुढचा क्वेश्चन. टू सर्कल्स हॅव्हिंग डायमीटर्स 8 सेंटीमीटर आणि 6 सेंटीमीटर टच इच अदर इंटरनली. फाइंड डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. थोडासा ट्विस्ट याच्यामध्ये विचारलं. आपण पटकन इंटरनली म्हटल्यानंतर या दोन्हीची वजाबाकी करतो. 8 - 6 दॅट्स 2 हे उत्तर आपण ठेवतो. पण हे काय दिले बघा, डायमीटर्स दिलेले. मग त्या सर्कलची डायमीटर जर 8 असेल तर त्याची रेडियस असणार आहे 4. दुसऱ्या सर्कलची डायमीटर 6 असेल, रेडियस असणार आहे 3. तर या दोन्ही मधलं डिफरन्स आता काढायचा, कारण ते दोन इंटरनली टचिंग सर्कल्स आहेत. सो वी शुड हॅव 4 - 3. सो दॅट इज द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स विच इज 1, विच इज गिव्हन ॲट ऑप्शन डी. आणि पहिलाच ऑप्शन 2 दिलाय, जेणेकरून आपण फसावं. म्हणजे आपण हे असं वाचावं की 8 आणि 6 हे रेडियस आहेत, पण ते रेडियस दिले नाही, तर ते डायमीटर दिले. म्हणजे आपण पटकन चुकीचं उत्तर काढावं आणि पहिलाच पर्याय आपल्याला तो चुकीचा दिलाय. म्हणजे हा फसवा थोडासा प्रश्न आहे. त्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा. त्या प्रश्नामध्ये नेमकं दिलंय काय. इथे जर रेडियस असं दिलं असतं तर 2 उत्तर बरोबर असतं, पण डायमीटर दिले आणि उत्तर मुद्दाम चुकावून पहिलाच पर्याय 2 दिला. तर या पद्धतीने व्यवस्थित प्रश्न वाचायचा, म्हणजे आपलं उत्तर चुकत नाही. पुढचा क्वेश्चन. पॉइंट हा झाला क्वेश्चन, मग अशी टेक्स्टबुक मध्ये हा क्वेश्चन होता, तो रिपीट नको करायला. पुढचा क्वेश्चन. इन क्वाड्रिलेटरल PQRS RSP अँगल RSP हा जो अँगल आहे तो दिला आहे 80 डिग्री. व्हॉट इज मेजर ऑफ अँगल RQT. तर ह्या सायक्लिक क्वाड्रिलेटरलच्या थिअरम नुसार एक प्रॉपर्टी अशी आहे की सायक्लिक क्वाड्रिलेटरचा जो एक्सटिरियर अँगल असतो तो त्याच्या रिमोट इंटिरियर म्हणजे त्याच्यापासून जो त्याच्याशी लिनियर पेअर करणारा जो अँगल आहे त्याचा अपोजिट अँगल आहे, त्याचं मेजर आणि हा जो एक्सटिरियर अँगल आहे त्याचं मेजर सेम असतं. म्हणजे हा जर 80 डिग्री असेल तर हा सुद्धा 80 डिग्रीज असणार. किंवा ही प्रॉपर्टी जरी आपल्याला माहित नसेल तरी सुद्धा आपण हे करू शकतो की हा सायक्लिक क्वाड्रिलेटरल आहे. म्हणजे याचे अपोजिट जे सायक्लिक क्वाड्रिलेटरल दिलाय का, ओके, इट शुड बी गिवन. हा सायक्लिक क्वाड्रिलेटरल द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, आपण असं गृहीत धरू की हा सायक्लिक क्वाड्रिलेटरल दिलेला आहे. तर ह्याच्या समोरचा जो अँगल आहे हे दोन्ही सप्लिमेंटरी असली पाहिजे. म्हणजे या दोन्हीची बेरीज 180 असायला पाहिजे. ओके. आणखी एक पहा, सायक्लिक क्वाड्रिलेटरल द्यायची गरज नाही, आपल्याला इथे स्पष्ट दिसते. PQRS हे चारही व्हर्टायसेस सर्कलवर आहेत, म्हणजे हा सायक्लिक क्वाड्रिलेटरल आहेच. मग ह्या दोन्हीची बेरीज 180 व्हायला पाहिजे. म्हणजे एक अँगल 80 आहे, 80 आहे, म्हणजे दुसरा आपोआपच 100 डिग्री असला पाहिजे, तरच यांची बेरीज 180 होईल. हा जर अँगल 100 डिग्री असेल तर अँगल RQP आणि RQT हे दोन अँगल्स इन लिनियर पेअर आहेत. मग अँगल्स इन लिनियर पेअर आर ऑल्सो सप्लिमेंटरी, त्यांची बेरीज सुद्धा 180 असते. मग पैकी एक 100 आहे, म्हणजे उरलेला हा 80 डिग्रीज असला पाहिजे. सो मेजर ऑफ अँगल RQT इज 80 डिग्री, विच इज गिव्हन ॲट ऑप्शन बी. ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन दिला आपल्याला पुढच्या टॉपिकवर, जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन्स. त्यावर पहिला क्वेश्चन असा आहे, डॉट नंबर ऑफ टँजंट्स कॅन बी ड्रॉन टू अ सर्कल फ्रॉम द पॉइंट ऑन द सर्कल. मग अशा हा क्वेश्चन आपला झालेला आहे की सर्कलवर एखादा पॉइंट असेल तर त्याच्यावरून एकच टँजंट आपण काढू शकतो. पुढचा क्वेश्चन, टँजंट ड्रॉन ॲट द एंड ऑफ डायमीटर ऑफ अ सर्कल आर डॉट. म्हणजे एखादं सर्कल आपल्याला असं दिलं असेल आणि ही डायमीटर आहे, तर ह्या डायमीटरचे जे एंड पॉइंट्स आहेत त्याच्यामधून जर टँजंट काढली, सपोज दिस इज द फर्स्ट टँजंट, दिस इज द सेकंड टँजंट, तर ह्या दोन्ही पॅरलल असणार एकमेकांना. सो ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट, हे दोन ट्रायंगल्स दिलेत. ट्रायंगल LMN इज सिमिलर टू ट्रायंगल HIJ. द रेशो ऑफ LM अँड HI, दॅट इज LM डिवायडेड बाय HI इज गिव्हन टू बी 2 डिवायडेड बाय 3. तर त्याच्यावर हे खाली 4 स्टेटमेंट दिलेत, त्यातलं करेक्ट स्टेटमेंट कोणता असा प्रश्न विचार. मग इथं LM डिवायडेड बाय HI इज 2 डिवायडेड बाय 3. त्यातला जो स्मॉलर पोर्शन आहे तो LM या साईडचा आहे आणि LM ही साईड ट्रायंगल LMN ची. याचा अर्थ ट्रायंगल LMN ह्या दोन्हीपैकी लहान ट्रायंगल पाहिजे. मग हे स्टेटमेंट आपल्याला पहिलेच दिले, ट्रायंगल LMN इज द स्मॉलर ट्रायंगल. सो दिस इज द करेक्ट आन्सर. पुढे, डॉट नंबर ऑफ टँजंट्स कॅन बी ड्रॉन टू अ सर्कल फ्रॉम द पॉइंट आउटसाइड द सर्कल. सर्कलच्या बाहेरून आपल्याला माहिती की 2 टँजंट्स आपण काढू शकतो. सो A is the correct answer for this one. पुढचा क्वेश्चन ह्या डायग्रामवर आधारित आहे. Where triangle ABC is given to be similar to triangle ADE.
ABC हा जो ट्रायंगल आहे तो ADE शी सिमिलर आहे हे आपल्याला दिलेलं आहे. तर याच्यावरून प्रश्न असा विचारला आहे, रेशिओ ऑफ द करस्पॉन्डिंग साइड्स इज डॉट डॉट. आता इथं हे चार भाग केलेत 1 2 3 4. मग ट्रायंगल ABC चा त्यातले भाग आहेत 4, कारण ABC हा मोठा ट्रायंगल आहे. ट्रायंगल ADE हा जो दुसरा ट्रायंगल आहे ADE त्याचे 3 आर्क्स आहेत, म्हणजे 3 भाग आहेत. म्हणजे हा जो रेशो आहे ज्याच्या साइड्स आहेत AB डिवायडेड बाय AD, त्यांचा जो रेशो असणार आहे यांच्या साइड्सचा, करस्पॉन्डिंग साइड्सचा, तो असणार आहे 4 डिवायडेड बाय 3. मग रेशो ऑफ द करस्पॉन्डिंग साइड्स मस्ट बी 4 डिवायडेड बाय 3, कारण ट्रायंगल ABC हा मोठा आहे. मग हा 4 डिवायडेड बाय 3 हा ऑप्शन दिसतोय आपल्याला डी मध्ये. सो ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. तर पुढचा एक टॉपिक आपल्याला दिलाय कोऑर्डिनेट जॉमेट्री. त्या कोऑर्डिनेट जॉमेट्रीवर काही प्रश्न आहेत. पहिला क्वेश्चन आपल्याला असा दिलाय, इफ पॉइंट P इज द मिड पॉइंट ऑफ सेगमेंट AB, A its coordinates are -4 2, B coordinates are 6 2, then coordinates of P are, P हा मिड पॉइंट आहे आणि त्याचे कोऑर्डिनेट्स आपल्याला काढायचे आहेत. मग ते कोऑर्डिनेट्स काढायला हे जे दोन कोऑर्डिनेट्स आहेत त्यांना आपण समजा x1 y1 आणि x2 y2 असं म्हटलं. तर मिड पॉइंट फॉर्म्युला काय आहे, तर x1 + x2 डिवायडेड बाय 2 and y1 + y2 डिवायडेड बाय 2. मग x1 म्हणजेच -4 प्लस x2 म्हणजेच 6 डिवायडेड बाय 2, y1 म्हणजेच 2 प्लस y2 पुन्हा 2 डिवायडेड बाय 2. -4 + 6 it's 2 divided by 2. 2 + 2 4 divided by 2. म्हणजे जे कोऑर्डिनेट्स 2 डिवायडेड बाय 2 याला जर भाग घालवला तर 1/1 म्हणजे 1 मिळेल, आणि जर 4 ला 2 ने भाग घालवला तर 2 चा भाग जाईल. सो 2 डिवायडेड बाय 1 that's 2. So the coordinates of midpoint are 1 2, which is given at option B. So option B is the correct answer for this question. पुढचा क्वेश्चन बघू. The distance between points P 2 2 and Q 5x is 5. Then value of x is. x ची व्हॅल्यू काढायची आहे. मग डिस्टन्स फॉर्म्युला इथे वापरायचा आपल्याला. या फॉर्म्युलानुसार by distance formula we have the formula is x2 minus x1 divided by y2 minus y1 bracket square plus x2 minus x1 divided x2 minus x1 bracket square. So this is x1 y1, याला आपण म्हणूया x2 y2. पहिल्या ब्रॅकेट मध्ये y2 minus y1, y2 म्हणजे x minus y1 म्हणजे 2, so x minus 2 bracket square plus x2 minus x1 म्हणजे 5 minus x1 is 2 ब्रॅकेट स्क्वेअर. आणि हे डिस्टन्स दिलेलं आहे 5, PQ च्या खाली लिहूया 5. तर 5 आणि हा जर स्क्वेअर रूट काढायचा असेल आपल्याला तर ह्या PQ चा स्क्वेअर करावा लागेल. सो PQ स्क्वेअर इज 25, आणि ह्या राईट हँड साइडला जर स्क्वेअर केला तर हे स्क्वेअर रूट निघून जाईल, म्हणजे x minus 2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 5 minus 2 म्हणजे 3 ब्रॅकेट स्क्वेअर. सो 25 इज इक्वल टू, ह्याचं एक्सपान्शन करूया. इट इज इन द फॉर्म a minus b ब्रॅकेट स्क्वेअर. सो इट्स एक्सपान्शन इज x स्क्वेअर minus 4x plus 4 plus 3 square is 9. या बाजूला 0 ठेवू आणि इकडं x square minus 4x 4 plus 9 13 आणि plus 25 जर ह्या बाजूला घेतले तर minus 25 होईल. So 0 is equal to x square minus 4x plus 13 minus 25, that's minus 12. हे इक्वेशन आपल्याला असं मिळेल, x square minus 4x minus 12 is equal to 0, which is the quadratic equation. ह्याचे फॅक्टर्स जर पाडले आपण -12 चे, की अशा पद्धतीनं की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी -4 आली पाहिजे आणि त्यांचा प्रोडक्ट आला पाहिजे -12, तर ते फॅक्टर्स पडतील -6 and +2. -6 + 2. मग हे जर इथे रिप्लेस केलं तर आपल्याला असं मिळेल x - 6 into x + 2 is equal to 0. या दोन्हीचा प्रोडक्ट 0 आहे, याचा अर्थ either x - 6 is equal to 0 or x + 2 is equal to 0. So x is equal to -6 जर पलीकडे घेतले तर 6 होतील आणि +2 पलीकडे घेतले तर -2 मिळतील. त्यामुळे इथं
जो पॉईंट एक्सच्या ठिकाणी व्हॅल्यूज मिळणार आहेत, तर दोन व्हॅल्यूज आपल्याला मिळतील. आयदर एक्स इज इक्वल टू +6 और एक्स इज इक्वल टू -2. आता इथं ऑप्शनमध्ये -2 हा ऑप्शनच दिलेला नाही. मग राहिली एकच पॉसिबिलिटी, एक्स इज इक्वल टू 6 विच इज गिवन ॲट ऑप्शन बी. ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन, व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन पॉईंट्स. आता हे पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा प्रश्न आहे. सरळ सरळ मगाशी जो आपण फॉर्म्युला घेतला तो फॉर्म्युला वापरायचा, त्याचं उत्तर काढायचं. हा एक प्रश्न, याच्या अगोदर जो प्रश्न आपण सोडवलाय हा याच पद्धतीचा सेम. एका कोऑर्डिनेट्स मधला एक एक्स कोऑर्डिनेट, त्याच्या ठिकाणी अक्षर एक्स घेतले, त्याचं उत्तर काढायचं आहे. हे तुम्ही सोडवू शकता, तुम्ही सोडवा. पुढे एकदा हा एक प्रश्न मगाशी आपण सोडवलाय टेक्स्टबुक मध्ये, की डिस्टन्स बिटवीन पॉईंट ए अँड ओरिजिन. ओरिजिन म्हणजेच त्याचे कोऑर्डिनेट्स असतात 0 0, म्हणजे पॉईंट ए च्या कोऑर्डिनेट्सना x1 y1 म्हणायचं, पॉईंट बी च्या कोऑर्डिनेट्सना x2 y2 म्हणायचं आणि डिस्टन्स फॉर्म्युला वापरून त्याचं उत्तर काढायचं. तर हा एक क्वेश्चन झाला आपला. पुढचा हा जो क्वेश्चन आहे तो सेक्शन फॉर्म्युलावर आहे. तर हा एक प्रश्न सोडवू आपण. यामध्ये पॉईंट P11 डिवाइड्स सेगमेंट जॉइनिंग A and B -1 in the ratio 5:2. हा रेशो आपल्याला इथे दिला आहे m:n. त्याला आपण रेशोला नाव देऊया m:n which is 5:2. पॉईंट P हा सेक्शन फॉर्म्युलामध्ये हा डिवाइड करतोय, त्यामुळे पॉईंट P चे जे कोऑर्डिनेट्स आहेत त्याला xy आपण म्हणूया. आणि त्याच्यासाठी फॉर्म्युला आपल्याकडे सेक्शन फॉर्म्युला, इट इज mx2 plus nx1 डिवायडेड बाय m plus n. हे जर सगळं सॉल्व्ह केलं तर आपल्याला त्या p चा x कोऑर्डिनेट मिळेल आणि my2 plus ny1 डिवायडेड बाय m plus n हे सगळं सॉल्व्ह केलं तर y कोऑर्डिनेट मिळेल. मग हे p चे कोऑर्डिनेट्स 1 1 दिलेत आपल्याला, 1 1 दॅट इज इक्वल टू, मग m म्हणजेच 5 इंटू x2. a चे जे कोऑर्डिनेट्स आहेत त्याला आपण म्हणूया x1 y1 आणि b चे कोऑर्डिनेट्स त्याला म्हणू x2 y2. मग इथं mx2 आहे म्हणजेच b चा x कोऑर्डिनेट -1, मग 5 इंटू -1 प्लस n म्हणजेच 2 इंटू x1. तर इथं a च्या कोऑर्डिनेट्स आपण x1 म्हणले, हे x1 आहे तसेच लिहूया, डिवायडेड बाय m प्लस n म्हणजेच 5 + 2 7. त्याच पद्धतीने my2 म्हणजेच 5 इंटू y2 इथं -1 आहे प्लस n2 इंटू y कोऑर्डिनेट ऑफ a दॅट इज y1 डिवायडेड बाय m प्लस n दॅट इज 5 + 2 7. आता हे जर आपण पुढे सॉल्व्ह केलं, हे आता इक्वेशन सिम्प्लिफाय करूया. 1 1 gives 5 into -1 that's -5 plus 2 into x1 2x1 divided by 7. पुन्हा एकदा 5 into -1 -5 plus 2 into y1 म्हणजेच 2y1 divided by 7. आता हे दोन्ही इक्वल आहेत, याचा अर्थ 1 is equivalent to this expression. मग हे पहिलं एक्सप्रेशन जे आहे -5 plus 2x1 हेच आपण असं लिहू शकतो 2x1 - 5 divided by 7 is equal to 1. आणि दुसरं जे आहे तेच आपण असं लिहू शकतो 2y1 - 5 divided by 7 that is equal to 1. मग 2x1 - 5 is equal to 7 जर त्या बाजूला घेतलं तर न्यूमरेटरला जाईल, 7 into 1 7. 2y1 - 5 is equal to 7 त्या बाजूला घेतलं तर पुन्हा एकदा न्यूमरेटरला जाईल, 7 into 1 7. मग इथं 2x1 म्हणजेच -5 पर्यंत घेतले तर 7 + 5 होईल, 7 + 5 12. मग x1 is equal to 2 जर त्या बाजूला घेतलं तर डिनॉमिनेटरला जाईल, म्हणजे 12 ला भाग जाईल 2 न 6 चा भाग जाईल. त्याच पद्धतीने इथं सुद्धा 2y1 -5 पर्यंत घेतले तर +5 होतील, म्हणजे 12 होतील. म्हणजेच y1 is equal to 12 divided by 2 6, म्हणजे याचे कोऑर्डिनेट्स मिळतील 6 6. सो विच इज गिवन ॲट ऑप्शन बी. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. तर अशा पद्धतीनं सेक्शन फॉर्म्युल्यावर काही प्रश्न आपण सोडवू शकतो.
ठीक आहे, आता काही ह्याच पद्धतीने हे सेक्शन फॉर्म्युला काही प्रश्न आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करा. ट्रिग्नोमेट्रीवर आधारित काही शेवटच्या ह्या टप्प्यामध्ये प्रश्न आपण बघू. पहिला प्रश्न असा आहे, कॉस थिटा इंटू सेक थिटा इज इक्वल टू डॉट डॉट. आता कॉस आणि सेक आपल्याला माहिती की एकमेकांचे रेसिप्रोकल आहेत, त्यांचं प्रोडक्ट 1च असणार आहे. सो कॉस थिटा इंटू सेक थिटा इज इक्वल टू 1. पुढचा क्वेश्चन, सेक 60. आपल्याला जर ट्रिग्नोमेट्रिक टेबल तो पाठ असेल तर याचं उत्तर आपण सहज सांगू शकतो. सेक 60 त्याची व्हॅल्यू आहे 2, कारण कॉस 60 ची व्हॅल्यू 1/2 आहे, त्यामुळे सेक 60 त्याचा रेसिप्रोकल म्हणजे 2 असणार आहे. पुढचं इक्वेशन असं आहे, 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल टू डॉट डॉट. दिस इज द थर्ड आयडेंटिटी, थर्ड ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी. सो 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर थिटा. पुढचा क्वेश्चन, कॉट थिटा इंटू टॅन थिटा इज इक्वल टू 1. तर कॉट थिटा आणि टॅन थिटा हे सुद्धा एकमेकांचे रेसिप्रोकल आहेत, म्हणजे या दोन्हीचं प्रोडक्ट सुद्धा असणार आहे 1. सो ऑप्शन ए इज द करेक्ट आन्सर. पुढचा क्वेश्चन असा आहे, सेक स्क्वेअर थिटा मायनस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. इथं आपल्याला सेकंड ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी वापरायची. 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. इथं सेक स्क्वेअर थिटा मायनस टॅन स्क्वेअर थिटा आपल्याला पाहिजे, म्हणजे टॅन स्क्वेअर थिटा त्या बाजूला जर घेतले तर मायनस होतील. याचा अर्थ सेक स्क्वेअर थिटा मायनस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू या बाजूला शिल्लक राहील 1. याचाच अर्थ सेक स्क्वेअर थिटा मायनस टॅन स्क्वेअर थिटा त्याची व्हॅल्यू आली पाहिजे 1. सो ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस वन. पुढचं एक रिलेशन आहे साइन थिटा आणि साइन 90 मायनस थिटा यांच्यामध्ये. तर साइन थिटा याचा जर स्क्वेअर केला आपण तर साइन स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर 90 मायनस थिटा म्हणजेच काय तर कॉस स्क्वेअर थिटा, बिकॉज साइन 90 मायनस थिटा इज कॉस थिटा. मग त्याच नियमानुसार साइन स्क्वेअर 90 मायनस थिटा इट मस्ट बी कॉस स्क्वेअर थिटा. आणि पहिली ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी आपल्याला माहिती आहे की साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. So option B is the correct answer. The पुढचा क्वेश्चन, 1 plus cot square theta divided by 1 plus tan square theta is equal to. त्याच्या ठिकाणी काय असेल तर 1 plus cot square theta याच्या ठिकाणी सबस्टिट्यूशन आहे आपल्याकडे कोसेक स्क्वेअर थिटा बिकॉज ऑफ द थर्ड ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी. आणि 1 plus tan square theta म्हणजेच सेक स्क्वेअर थिटा बिकॉज ऑफ द सेकंड ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी. मग 1 इथं न्यूमरेटर मध्ये कोसेक स्क्वेअर आहे, ते जर आपण साइनच्या फॉर्म मध्ये लिहिलं तर 1 डिवायडेड बाय साइन स्क्वेअर थिटा असं आपण लिहू शकतो इनटू सेक स्क्वेअर थिटा म्हणजेच हे डिनॉमिनेटरला आहे, म्हणजे 1 डिवायडेड बाय सेक स्क्वेअर आहे. जर हे आपण त्याच्या रेसिप्रोकल फॉर्म मध्ये म्हणजे कॉस स्क्वेअर मध्ये लिहिलं तर ते आपल्याला असं लिहावं लागेल कॉस स्क्वेअर थिटा, कारण 1 डिवायडेड बाय सेक स्क्वेअर म्हणजेच कॉस स्क्वेअर. आता हे जर आपण इक्वेशन असं लिहिलं कॉस स्क्वेअर थिटा इंटू 1 that is cos square theta divided by sin square theta. मग cos divided by sin म्हणजेच cot. मग cos square theta divided by sin square theta it must be cot square theta. मग हा ऑप्शन आपल्याला दिलेला ऑप्शन डी मध्ये. सो ऑप्शन डी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन आहे, इफ sin theta is equal to 1/2 what is theta. मग साइनच्या कोणत्या अँगलचा व्हॅल्यू, कोणत्या अँगलची व्हॅल्यू 1/2 आहे तर साइन 30 डिग्री इज इक्वल टू 1/2. मग हे जर दोन आपण कम्पेअर केलं तर थिटाच्या ठिकाणी येते 30 डिग्री. सो ऑप्शन ए इज द करेक्ट आन्सर. नंतर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ टॅन 90 मायनस थिटा. तर टॅन 90 मायनस थिटा आणि कॉट थिटा यांच्यामध्ये एक रिलेशन आहे. टॅन 90 मायनस थिटा इज इक्वल टू कॉट थिटा, किंवा उलट सुद्धा आहे, कॉट 90 मायनस थिटा इज इक्वल टू टॅन थिटा. कॉस 45 डिग्री इज इक्वल टू ह्या चारपैकी कॉस 45 ची जी व्हॅल्यू आहे ती ह्या चारपैकी कशाची आहे तर कॉस 45 ची व्हॅल्यू आहे 1 डिवायडेड बाय √2. तर ह्या चारपैकी फक्त साइन 45 ची व्हॅल्यू 1 डिवायडेड बाय √2 आहे. त्यामुळे हा एक अँगल 45 डिग्री असा आहे ज्याची साइन व्हॅल्यू आणि कॉस व्हॅल्यू सेम येते. दॅट इज कॉस 45 डिग्री इज इक्वल टू साइन 45 डिग्री. पुढचा क्वेश्चन, इफ साइन थिटा इज इक्वल टू 3/2 देन व्हॉट इज कॉस थिटा. मग इथं पुन्हा ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी वापरायची. साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. मग साइन थिटाची व्हॅल्यू 3/2 दिली, त्या ठिकाणी आपण सबस्टिट्यूट करूया 3/2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. सो कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 ॲज इट इज.
याचा आपण स्क्वेअर करून ते राईट हँड साईडला घेऊया. म्हणजे 3 चा स्क्वेअर 9 डिवायडेड बाय 5 स्क्वेअर 25. सो 9 by 25 गोइंग टू दॅट साइड इट विल बी -9 डिवायडेड बाय 25. तर इथे आपण क्रॉस मल्टिप्लाय केलं तर 25 minus 9 divided by 25 into 1 25. So 25 minus 9 that's 16 divided by 25. This is cos square theta. आपल्याला cos theta ची व्हॅल्यू पाहिजे. So if you take square root on both the sides, square root of 16 is 4 divided by square root of 25 is 5. So the value of cos theta is 4 by 5. Option C. पुढचा एक क्वेश्चन which is not a correct formula. 1 plus tan square theta is equal to sec square theta. It is a correct formula which is trigonometric identity. 1 plus sec square theta is equal to tan square theta. It is not a correct because 1 plus tan square is equal to sec square. 1 plus sec square is equal to tan square नाही, त्यामुळे त्यातला B हा फॉर्म्युला करेक्ट नाही. बाकी पुढचे सगळे फॉर्म्युले सुद्धा बरोबर आहेत. sin square theta plus cos square theta is equal to 1 which is a trigonometric identity. ही सुद्धा trigonometric identity आहे, पण सेकंड मात्र trigonometric identity नाही. हा एक शेवटचा प्रश्न. इफ अँगल A is equal to 30, what is tan A? tan 2A. tan 2 into A विचारले आणि A ची व्हॅल्यू दिली 30 डिग्री. So that is tan 30 into 2 that means 60 डिग्री. tan 60 ची व्हॅल्यू किती असा प्रश्न आपल्याला विचारला. तो चार्ट मध्ये tan 60 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे की √3 आहे. So √3 is the answer of this question which is given at option D. तर हे काही प्रश्न होते ट्रिग्नोमेट्री या टॉपिकवर. तर अशा पद्धतीने आपण बरेचसे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स याच्या सेशन मध्ये आपण सोडवले. काही क्वेश्चन्स टेक्स्टबुक मधले पहिल्यांदा सोडवले, त्याच्यानंतर या क्वेश्चन बँक मधले सोडवले. तर ह्या पद्धतीचे हे जरी MCQ असले तरी सुद्धा मग सांगितलं जसं हा क्वेश्चन 1B मध्ये किंवा 2A मध्ये सुद्धा ह्यामध्ये काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी बेसिक कंटेंट आपला क्लिअर असणं गरजेचं आहे. तर एकदा काही MCQ ची तयारी केली तर याची सुद्धा तुमची तयारी आपोआप होऊन जाते. तर हे काही प्रश्न होते उद्याच्या तुमच्या पेपरसाठी. एवढ्या प्रश्नानंतर आपण आता हा सेशन थांबूया. उद्या जो तुमचा पेपर आहे त्यासाठी तुम्हाला ऑल द बेस्ट, सर्वांना शुभेच्छा देतो. हा सेशन आपण इथे थांबूया. थँक्स फॉर वॉचिंग.